कृष्ण सर्वांना. आपण आता आपला भक्तीचा जर सदाचार जो क्लास आहे तो आज नवीन अवतार अभ्यासणार आहोत. तर त्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण नेहमीप्रमाणे मंगलाचरण करूया, गुरूंच्या चरणी प्रणाम करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणन्विता श्रीविशाखान्विताश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्ते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो कृष्णाय नमस्ते गदाधर श्रीवासादि हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे कृष्ण हरे राम राम. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री श्री राधा गोविंद की पाद की जय. राज भागवतम की जय. आता आपण आज नवीन अवतार शिकणार आहोत. पण राम अवतारातले जवळजवळ सगळे महत्त्वाचे मुद्दे आणि सगळं काही कव्हर केलंय. तरी पण आपण काय करू, आज नवीन अवतार आधी शिकूया आणि मग थोडेसे रामायणामधले थोडे थोडे महत्वाचे मुद्दे पण आपण चर्चा करूया. जवळजवळ आपला राम अवतार सगळा शिकून पूर्ण झाला होता. तर तरी देखील आपण काय करू, काही सुटायला नको मुद्दे म्हणून शेवटी थोडीशी चर्चा करू आपण. 15 मिनिटात करू आपण शिकवून तो पूर्ण केला. सगळ्या महत्वाच्या स्लाइड्स आहेत त्या आपल्या पूर्ण झाल्या. तर आता आपण नवीन अवतार अभ्यासणार आहोत की बलराम अवतार. तर आता बलरामजींचा अवतार म्हणजे नेमकं काय आहे हे आपण आज सगळं समजून घेणार आहोत. तर आपण माझा आवाज पोचतोय की नाही याची खात्री करून सर्वांपर्यंत पण बलरामजींचा अवतार अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. बलरामजींचा अवतार अभ्यासण्यापूर्वी काही पार्श्वभूमी आपण समजून घेणार आहोत. त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण. पुढच्या स्लाइडवर जाऊया. गरजेनुसार ऑन ऑफ ठेवेल. पुढची स्लाइड घेऊया. बलराम आणि यांच्या लीला ज्या आहेत कृष्ण, तर यांच्या काही लीला एकत्रित आहेत. आता येतोय प्रभूजी माझा आवाज व्यवस्थित? हरे कृष्ण. थोडस तुमचं इंटरनेट कनेक्शन चेक करा. थोडासा आवाज माझा बसलाय त्यामुळे पण कमी येत असेल थोडस. तुम्ही आपण काळजी घेऊया. मी जास्तीत जास्त लाऊडली बोलायचा प्रयत्न करू. मग आता कृष्ण आणि बलराम यांच्या एकत्रित
लीला आहेत. त्यामध्ये बलरामजींच्या अनेक प्रकारच्या लीला ज्या आहेत तर त्या आपण अभ्यासणार आहोत. मग आता कृष्ण आणि बलरामांच्या संयुक्तिक पण लीला आहेत आणि त्यामध्ये काही स्वतंत्र अशा लीला पण आहेत. म्हणजे तर हे सगळं एकत्रच येतं आपल्याला दशम स्कंदामध्ये पाहायला मिळतं. आता भगवान बलराम जे आहेत तर त्यांच्या लीला काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. आता भगवान बलराम म्हणजे कोण आहे, तर ते स्वतः भगवान यांचा दुसरा विस्तार म्हणजे स्वयं कृष्णच आहे आणि कृष्णांचा ते द्वितीय विस्तार आहे. तर आता त्यांच्या स्वरूपात म्हणजे भगवान यांची ते कोण आहेत, आध्यात्मिक शक्ती आहे. तर असे जे भगवान बलराम आहेत तर त्यांच्या स्वरूपात भगवान यांनी कशा लीला केल्या त्या आपण समजून घेणार आहोत. आता पुढे जाऊ. पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्णा. तुम्ही त्याची पुढची स्लाइड घेऊन हा. तर आता चैतन्य चरितामृतचे जे आदी लीला आहेत तर त्याच्यामध्ये म्हणजे हे वर्णन येतं की भगवान जे आहेत तर त्यांचे सर्व हे अवतार आहेत. बलराम हे त्यांचाच दुसरा म्हणजे काय आहे, विस्तार अवतार आहे. म्हणजे काय, कृष्णा हे स्वतः जे आहे ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. पण त्यांचाच विस्तार, पहिला विस्तार म्हणजे त्यांच्यापासून कृष्णापासूनचा पहिला विस्तार म्हणजे बलराम आहे. आणि मग दोन म्हणजे पहिला विस्तार म्हणून बलराम आहेत आणि ते कृष्ण स्वतःच म्हणजे स्वतःच आहेत, त्यांचाच तो विस्तार आहे. आणि हा जो विस्तार आहे तर त्याला शेष असं म्हटलंय. आणि हा जो विस्तार आहे तर त्याच्यामध्ये भगवान यांची जी आहे तर त्यांची जी शक्ती आहे तर ती जी आहे तर ती जी आहे ती कृष्णांच्या सारखीच आहे. आणि म्हणून त्याला काय म्हटलंय, स्वांश विस्तार. पण कृष्णां इतकी म्हणजे तुलना करायला गेलं कृष्णांसारखी शक्ती असणं आणि कृष्णा इतकी शक्ती असण्यात फरक आहे. सारखी म्हणजे त्या सगळ्या लीला ते करू शकतात, पण इतकी म्हणजे तिथं परिमाण आलं तर कृष्णा इतके ते त्यांचे स्वांश विस्तार म्हणजे ते प्रथम विस्तार मानले जातात. तर ते काही तेवढे शक्तिमान नसतात, पण ते त्यांचे प्रथम विस्तार असल्यामुळे कृष्णांसारख्या त्या लीला करू शकतात. आणि दुसरे असतात ते त्यांचे द्वितीय विस्तार म्हणजे ते काय की त्यांच्यामध्ये म्हणजे कृष्णांचं जे शक्ती सामर्थ्य आहे तर ते कसं असतं मर्यादित असतं. मग त्यांना म्हणायचं विभिन्न अंश म्हणजे दुय्यम विस्तार. मग आपण सगळे विभिन्न अंश आहोत, आपण सगळे किंवा देवदेवता. आणि जे भगवान नारायण आहेत, विष्णू आहेत किंवा भगवान बलराम हे त्यांचे प्रथम विस्तारामध्ये फर्स्ट म्हणजे पहिला विस्तार येतो. तर त्यामध्ये येतात. तर हे सगळं आदी लीलाच्या 5.4 श्लोक जो आहे चैतन्य चरितामृतामधला तर त्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे काय की सर्व अवतारी कृष्ण स्वयं भगवान तिहार द्वितीय देह श्री बलराम असा तो श्लोक आहे. म्हणजे काय, सर्व अवतार हे असे कोण आहेत, भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्ण त्यांचं स्वयं भगवान यांचाच द्वितीय अवतार म्हणजे दुसरा विस्तार म्हणजे त्यांनीच आपल्यापासून दुसरा विस्तार निर्माण केला ते म्हणजे कोण आहेत, बलरामजी आहेत. आणि त्यांचं म्हणून त्यांना श्री बलराम म्हणले, कारण भगवान यांचे समान आहेत ते सर्व. त्यांची आध्यात्मिक शक्ती मानलं जातं, गुरुतत्व मानलं जातं बलरामजीला. मग आता दुसऱ्या 5व्या श्लोकामध्ये काय चरितामृतच्या आधी लिहिण्यामध्ये की एकेजी एकेजी स्वयंप दोन्ही भिन्न मात्र काया आद्य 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 क्रिय विवाह कृष्ण लीला साध्य कृष्ण लीला सहाय्या. म्हणजे काय की एक एक स्वयंप दोन्ही म्हणजे काय एकसारखेच आहेत दोघं चित्रात पहा. हा भिन्न मात्र काय, त्यांची काया भिन्न आहे. म्हणजे कृष्ण कसे आहेत तर ते त्यांचा रंग कसा आहे तर घन निळा असा आहे, घन निळा जो ढग असतो असा तर त्याच्यासारखा आहे. आणि बलरामजी कसे आहेत, अत्यंत सुंदर म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते कसे सुंदर खूप आहेत तर तसं त्याचं सुंदर आणि अत्यंत
मोहक रूप आहे आणि ते कसे आहेत रंगानी कसे आहेत तर ते श्वेत आहेत म्हणजे गोरे आहेत बलरामजी जे आहेत. आणि काय सांगितलंय आद्यकया त्यांनी काय सांगितलं तिथं की आद्यकया ग्रंथा कृष्ण लीला सहाय्या म्हणजे ते कशासाठी त्यांचे मोठे भाऊ बनून आले तर कृष्ण लीलेमध्ये सहाय्य करण्यासाठी म्हणजे कोणत्या कारणासाठी आले तर ते तिथं टायपिंग मिस्टेक आहे आद्य क्रिया व्यथा असं ते आहे म्हणजे कशासाठी कुठल्या कार्यासाठी आले तर कृष्णांच्या लीलामध्ये म्हणजे कृष्ण जे आहेत भगवान म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्ण तर ते जे लीला करणार होते त्याच्यात त्यांचे मोठे भाऊ म्हणून ते लीलामध्ये सहाय्य करण्यासाठी आले म्हणजे काय की हे दोन्ही एकच आहेत ते फक्त त्यांचा फॉर्म म्हणजे त्यांचं फॉर्म म्हणजे काय त्यांचं व्यक्तिमत्व वेगळं आहे म्हणजे भगवान बलराम जे आहेत ते कृष्णांचंच पहिलं म्हणजे प्राथमिक विस्तार आहेत आणि त्याचबरोबर ते कशासाठी आले इथे तर भगवान जे कृष्ण आहेत तर त्यांच्या वेगवेगळ्या ज्या आध्यात्मिक लीला आहेत त्या करण्यासाठी आले तर मग हे सगळं आपण याच्यातून समजून घेतलं मग आता पुढे जाऊ आपण आणि जो म्हणजे जे भगवान यांचे विस्तार आहेत अजून सखोल थोडं जायचं तर महत्वाचे चार की ज्याला फर्स्ट क्वाड्रिप्लेट किंवा पहिला म्हणजे पहिला चतुर्व्यूह म्हटलं जातं किंवा चतुष्कोण म्हणलं जातं तर त्यामधले एक म्हणजे भगवान बलरामजी आहेत म्हणजे तर हे हा भाग थोडासा आपण समजून घ्या हे पुढे पुढच्या लेवल्स आपण जाऊ तेव्हा तुम्हाला समजू येईल चैतन्य चरितामृतामध्ये हे अगदी व्यवस्थित म्हणजे उदाहरण सहित हे दिलेलं आहे जे काही आहे विश्लेषण ते की कशा पद्धतीने कृष्णांपासून सगळे देवदेवता बनले मग कृष्णांचे कसे विस्तार झाले मग पहिला म्हणजे पहिलं क्वाड्रिप्लेट कसं फॉर्म झालं त्यानंतर दुसरं क्वाड्रिप्लेट कसं फॉर्म झालं तर हे सगळं मग त्यामधले सर्वात आधी म्हणजे आपण म्हणू की सर्वात प्रथम म्हणजे सहाय्य करण्यासाठी कृष्णांना आले ऍक्टिव्हिटीमध्ये त्यांच्या म्हणजे पाच टाइम्स मध्ये किंवा ऍक्टिव्हिटी शब्द आपण वाचतो तर म्हणजे काय त्यांच्या लीलेमध्ये सहाय्य करण्यासाठी जे आले ते म्हणजे भगवान बलराम की जे त्यांचा स्वयं कृष्णांचाच हा पहिला विस्तार आहे आणि त्यानंतर मग पुढे त्यांचे विस्तार होत गेले मग आता पुढे जाऊ पुढच्या श्लोकात आता बलरामांच्या जन्माची कथा आपण अभ्यासणार आहोत सगळ्यांनी ती ऐकूया व्यवस्थित तर रामाचा जन्म कशा परिस्थितीत झाला आणि कशा पद्धतीने झाला तर हे समजून घेण्यासाठी थोडस आपण कृष्ण अवताराचा संदर्भ घेऊया म्हणजे कंस जे आहे तर त्याला आकाशवाणीमुळे कळलं होतं की जो वसुदेव आणि देवकीचा जो आठवा पुत्र आहे तर तो आता आपला काय करणार आहे वध करणार आहे अशी आकाशवाणी झाली होती आणि म्हणून त्यामुळे काय केलं प्रत्येक पुत्र जे आहे तर त्याचा वध करायला सुरुवात केली कंसाने हे आपण सगळं जाणतो मग आता वसुदेव आणि देवकी यांना त्यांनी तुरुंगात टाकलं आणि मग ज्यावेळेला कंस जो आहे तर त्याला म्हणजे बातमी मिळाली की पहिला पुत्र देवकीला झालाय तर पहिला पुत्र काही माझा वध नाही करणार म्हणून त्यांनी त्याला तसंच सोडून दिलं होतं पण भगवान यांचा जो अवतार आहे तो लवकरात लवकर प्रकट त्यासाठी नारद मुनींनी जाऊन काय सांगितलं की विष्णू तू मागच्या जन्मीचा कालनेमी राक्षस होतास आणि तुझा वध जो आहे तो विष्णूंनी केला मग आता विष्णूंनी पुन्हा वेगवेगळ्या बाळांच्या स्वरूपात देवदेवता आणि विष्णू कुठे कुठे जन्म घेतोय काय माहिती आणि कशा पद्धतीने तुझा वध करेल ते सांगता येत नाही त्यामुळं म्हणजे वेगवेगळी जी बाळांनी जन्म घेतलाय त्यामध्ये कोण विष्णू असेल माहिती नाही म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी थोडस भगवानांचा अवतार लवकर होण्यासाठी कंसाला जाऊन सांगितलं की कंस म्हणजे कंस जो आहे तो आठव्या पुत्राचा वध करणार होता पण शेवटी तो असुरच आहे मग भगवान यांची लीला आहे हे पाहण्यासाठी आणि भगवान यांचा जन्म जो अवतरण म्हणजे जन्म आपण म्हणू शकत नाही प्रकटीकरण अवतरण कारण तर पूर्णतः आध्यात्मिक आहे आणि ते आपल्यासमोर प्रकट होतात आणि पुन्हा अंतर्धान तर भगवानांचं अवतरण लवकरात लवकर व्हावं यासाठी
तो हमने सोचा हिम्मत करके अंदर झाँक भी गए। अरे यार, तो हलाकत मस्त हो जाएगा भाई साहब। आई डोंट अंडरस्टैंड। कृष्ण कोणाचा माईक माताजी अनम्यूट आहे. यासाठी जी आहे ती ही नारद मुनींनी लीला केली अशा पद्धतीने की जेणेकरून भगवान जे आहेत त्यांचं अवतरण लवकरात लवकर अवतरण होणार आहे. पण कधी होणार आहे? आठवा पुत्र जेव्हा होईल मग ते जरा लवकरच व्हावं आठव्या पुत्राच्या माध्यमातून ह्यासाठी जे नारद मुनी आहेत तर त्यांनी अशा प्रकारची लीला केली. एक अजीब सी पल वो भर जाती है। सराय डाक। माताजी कोणाचा अनम्यूट होते? हरे कृष्ण. सर्वांनी आपल्या माईक वर लक्ष ठेवूया. क्लासमध्ये अडथळा व्यत्यय होतोय. कृष्ण उपस्थित असतात स्वतः, पण टाळणं आवश्यक आहे. आपण क्लासचं कामगिरी सगळ्यांनी लक्षात घेऊया. आपल्या माईक कडे लक्ष देऊया सगळ्यांनी. आता भगवान जेव्हा म्हणजे भगवान जे आहेत प्रकट होणार होते मग त्याआधी जे आहे तर कशा पद्धतीने भगवान जे आहेत त्यांच्या जन्माआधी बलरामजींचा जन्म झाला हे आपण आता अभ्यासणार आहोत. मग आता या संदर्भातले जे श्लोक आहेत तर ते दशम स्कंदाच्या दुसऱ्या अध्यायापासून सुरू होतात. तर त्यामध्ये बलरामजींच्या जन्माचं सगळं रहस्य जे आहे ते उघड होतं. ते कसं कशा पद्धतीनं भगवान जे बलरामजींचा जन्म झाला तर ते आपण समजून घेणार. मग देवकीचे जे आहे तर त्याच्या पोटी ज्या वेळेला एका म्हणजे एका पाठोपाठ एक ज्या वेळेला हा पुत्रांचा जन्म झाला तर त्यावेळेला काय केलं कंसाने तर प्रत्येक पुत्राची त्यांनी हत्या करून टाकली. आता हे आपण जाणतो. आणि मग कंसाने काय केलं त्यावेळेचं वर्णन पहा कसं होतं. श्रीकृष्णाने कंसाचा वध करण्यासाठी देवकीच्या गर्भात प्रवेश केला होता. तेव्हा त्याची गर्भस्तुती म्हणून सगळ्या देवतांनी स्तुती आरंभली बरं का. मग कंसाने काय केलं जरासंध म्हणून आपला सासरा होता त्याच्या आश्रयाखाली प्रलंब बक चारू तृणावर्त अगासूर मुष्टिक बाण भौमासूर असे सगळे असुरी मित्र होते. सगळे असुर होते त्यांच्या मदतीनं ह्या यदुवंशीयांचा छळ चालू केला. यदूंची घरं त्यांना मग त्या यदूंनी काय केलं आपली घरं त्यागली आणि ते कुरु पंचळ केकय असे किंवा विदर्भ शाल्व अशा राज्यामध्ये जाऊन त्यांनी या राज्यामध्ये आश्रय घेतला होता आणि केवळ मोजकेच लोक कंसासोबत राहिले होते. ते पण कसे राहिले होते वरकरणी त्यांनी कंसासोबत सलोख्यानं राहायची पद्धत आखली होती आणि ते संधी करून राहिले होते. मग कंसाने काय केलं देवकीच्या 6 पुत्रांची एका पाठोपाठ एक हत्या केली आणि आता मग भगवान अनंत देवांनी तिच्या गर्भामध्ये प्रवेश केला होता 7वा पुत्र. आता अनंत देव जे आहेत त्यांना योगमायेनं काय केलं देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भामध्ये स्थलांतरित केलं. तर हे चित्रात पहा सगळ्यांनी. कारण भगवंतींनी योगमाया शक्तीला तशी आज्ञा दिली होती. स्वतः भगवान हे देवकीचे 8वे पुत्र होते आणि ते अवतरित होणार होते. मग योगमायाला त्यांनी काय सांगितलं यशोदा देवीच्या उदरी जन्म घेण्याची आज्ञा केली आणि श्रीकृष्ण आणि त्यांची योगमाया शक्ती भाऊ बहीण म्हणून एकाच वेळी अवतरित होणार होते. आणि मग पुढे जाऊन काय होणार होतं तर योगमायेनं काय केलं तर भगवान यांच्या आज्ञेनुसार देवकीचं जे 7वं अपत्य होतं म्हणजे देवकीमध्ये 7वा गर्भ जो राहिला होता तो म्हणजे बलदेव किंवा त्यांना संकीर्षण म्हणलं जातं. भगवानांचा दुसरा विस्तार आपली जी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे तर हे सुद्धा भगवान बलदेव यांच्यामुळे बलदेव किंवा बलराम म्हटलं जातं. तर यांच्यामुळे शेषाने सगळी पृथ्वी आपचा भार पेलेला असतो ना मग यांच्यामुळेच ती गुरुत्वाकर्षण शक्ती कार्यरत असते. आता वैज्ञानिकांना सांगायला गेलं तर त्यांना पटेल नाही हो की नाही. आध्यात्मिक स्तरावर आपल्याला हे आधीपासूनच ज्ञान आहे. आपलं वैदिक ज्ञान असं आहे की प्रत्येक गोष्टीचं कारण आपल्याला माहिती आहे. देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भामध्ये त्यांना स्थलांतरित केलं गेलं आणि मग संकीर्षण कृष्णप्रेम वृद्धिंगत करण्यासाठी प्रकट
जेव्हा होतात तेव्हा त्यांना बलदेव किंवा बलराम नावानं ओळखलं जातं. म्हणजे काय की मनुष्य त्यांच्याकडून मंगलमय सामर्थ्य प्राप्त करून कृष्ण भक्त होतो, म्हणून त्यांना बलभद्र पण म्हणलं जातं. म्हणजे बलभद्र, संकीर्षण, बलदेव, बलराम ही बलरामजींची नाव आहेत. ते कोण आहेत? स्वयं कृष्ण आहेत. त्यांचा प्रथम विस्तार आहे. आता योगमायेनं काय केलं, देवकीचं 7वं जे अपत्य आहे त्या रोहिणीच्या गर्भामध्ये स्थलांतरित केलं. आता ते कसं केलं ते आपण समजून घेणार आहोत. आता श्रीकृष्णांच्या एका अंशाच्या रूपाने 7वा बालक म्हणून गर्भात जेव्हा प्रवेश केला, म्हणजे अनंत शेष भगवान जे आहेत तर त्यांनी प्रवेश केला, तर त्यावेळेला म्हणजे काय परिस्थिती घडली, तर कंसाकडून देवकीच्या सर्व अपत्यांची हत्या झाल्यानंतर भगवंत तिचा 8वा पुत्र म्हणून प्रकट होणार होते. आता अक्रूरसारखे काही भक्त कंसाला संतुष्ट करण्यासाठी म्हणजे त्याच्या सोबतच राहत होते. मग आता भगवान यांचा जन्म आणि बाललीला आपल्याला कंसाच्या संगतीत राहून पाहायला मिळणार म्हणून अक्रूर आनंदी होते. मग आता पुढे जाऊन ते मथुरेत जाऊन कृष्ण बलरामांना जाऊन मथुरेतून घेऊन येणार होते, ही त्यांच्या लीलेचाच भाग होता. पण काही भक्त कंसाच्या राज्यात राहूनच भगवान यांच्या लीला पाहायला इच्छुक होते. मग आता कंसाने हत्या केलेले 6 पुत्र म्हणजे कोण होते, तर पूर्वजन्माचे ते मरीची पुत्र होते. त्यांना एका ब्राह्मणाने शाप दिल्यामुळं त्यांना हिरण्यकशिपूच्या नातवंडाच्या रूपाने जन्म घ्यायला लागला होता. मग कंस कोण होता, तर पूर्वजन्मी कालनेमी नावाचा राक्षस होता आणि वर्तमान जन्मी त्याला आपल्याच पुत्रांची हत्या करायला लागली होती. या षडगर्भाचा मृत्यू झाल्यानंतर त्याला आपलं पूर्वपद प्राप्त होणार होतं. म्हणजे प्रत्येक घटनेमागं कारण आहे पहा, आध्यात्मिक कारण. म्हणजे पूर्वजन्मी कालनेमी होता तो आणि वर्तमान जन्मी त्याला आपल्या पुत्रांची हत्या करायला लागली होती, म्हणजे त्या कालनेमी राक्षस असताना. आणि हा एक रहस्यमय इतिहास आहे. या षडगर्भांचा मृत्यू झाल्यावर त्याला आपलं पूर्वपद प्राप्त होणार होतं आणि भक्तांना या घटना पाहायच्या पण होत्या. सामान्यपणे कुणी आपल्या भाच्यांचा वध करत नाही, हो की नाही? म्हणजे ही सुद्धा लीलाच आहे एक प्रकारची, भगवानांच्या आनंदासाठी केली गेलेली लीलाच आहे त्या असुरांच्या माध्यमातून. मग क्रूरकर्मा होता कंस, मग त्यांनी काय केलं, अगदी निसंकोचपणे आपल्या भाच्यांची हत्या केली. मग अनंत देव किंवा त्यांना संकीर्षण म्हणतात, तर हे दुसऱ्या चतुर्युगाचे भाग आहेत, ते सर्व असं एक मानलं जातं. चतुर्युग म्हणजे भगवान यांचे विविध विस्तार आहेत, त्यात विस्तार होत असताना दुसरा चतुर्युग निर्माण होतो. तर त्यामध्ये अनंत देव किंवा संकीर्षण हे येतात. तर हे आपण समजून घेऊया. म्हणजे प्रद्युम्न, त्यानंतर अनंत देव किंवा त्यांना संकीर्षण किंवा बलराम म्हटलं संकीर्षण असं असे हे 2 अवतार आहेत. आणि त्याचबरोबर वासुदेव आणि त्याचबरोबर हे बलरामजींचा अवतार. तर असे जे 4 म्हणजे जे एक्सपान्शन्स आहेत किंवा 4 जे विस्तार आहेत, म्हणजे तर हे येतात प्रद्युम्न, संकीर्षण, वासुदेव आणि त्याचबरोबर जे आहे ते दृष्टद्युम्न या रूपामध्ये, असे 4 जे विस्तार आहेत ते येतात दुसऱ्या चक्रव्यूहामध्ये. तर त्यापैकी अनंत देव किंवा संकीर्षण किंवा बलदेव म्हणजे हे भगवान बलरामजी आहेत. तर हा भाग आपण समजून घेतला आहे. चैतन्य चरितामृतामध्ये अजून सखोल दिलेला आहे. मग आता भगवान जे आहेत तर त्यांचा भगवान जे आहेत तर त्यांचं आता मार्गदर्शन योगमायेला कसं झालं हे आपण 10व्या स्कंदाच्या 2ऱ्या अध्यायातल्या 7व्या श्लोकातून समजून घेणार आहोत. भगवान योगमायेला म्हणाले की तू अखिल जगतासाठी आराध्य आहेस, तर तू काय कर, आता गोपिकांचा निवास असलेल्या ब्रज नावाच्या गावी जा आणि तिथं भरपूर गायी आहेत आणि वसुदेव पत्नी रोहिणी जी आहे नंद महाराजांच्या म्हणजे घरामध्ये निवास करते. तर वसुदेवांच्या सगळ्या आता ज्या पत्नी होत्या त्यांना घाबरून कंसाच्या भयामुळं म्हणजे त्या सगळ्या घाबरून गेल्या. वसुदेवांनी काय केलं होतं, त्या सगळ्यांना अज्ञात ठिकाणी म्हणजे कुठे, तर यशोदामयी आणि नंदबाबांच्या घरी पाठवलं होतं. तिथे रोहिणी त्यांची दुसरी पत्नी राहत होती ब्रजभूमीमध्ये.
कोणाची पत्नी तर वसुदेवांची. मग त्या नंद गोकुळामध्ये म्हणजे नंद महाराजांचं सुंदर निवासस्थान, तिथं ब्रजभूमी म्हणायचं त्याला, तर तिथे त्यानं योगमायेने जावं आणि तिथं काय करावं, नंद गोकुळ जे आहे तर तिथे जाऊन सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची योगमाया ही भगवानांची आध्यात्मिक शक्ती आहे. तर तिला त्यांनी आज्ञा केली आणि मग तिला व्रजभूमीला जायची आज्ञा दिल्यानंतर योगमाया शक्ती तिथे प्रकट झाली. मग देवकीच्या गर्भामध्ये त्यांनी काय सांगितलं की माझा संकर्षण किंवा शेष नामक अंश जो आहे तो निवास करीत आहे, तर त्याला तू काय कर, अगदी निर्विघ्नपणे रोहिणीच्या गर्भामध्ये स्थलांतरित कर. आता बलदेव किंवा शेष हे भगवान श्रीकृष्णांचे प्रथम विस्तारित रूप आहे आणि भगवंतांचा शेषावतार अखिल विश्वाला आधार देतो आणि या अवताराची रोहिणी ही शाश्वत माता आहे. मग भगवान योगमायाला काय म्हणाले, इथं चित्रात दाखवले की योगमाया शक्ती प्रकट झाली, याला हिला दुर्गा चंडी म्हणतात. आता आपण जे दुर्गा चंडी ही देवीची नाव आहेत ना, तर हिलाच म्हटलं जातं. म्हणजे ही जी शक्ती आहे भगवान यांची, तर हिची उपासना वैष्णव आणि शाक्त संप्रदायाचे दोन्ही लोक करतात. म्हणजे योगमाया शक्ती जी आहे तर ती बहीण आहे कृष्णांची आणि भाऊ म्हणजे कृष्ण आहेत. मग कृष्णांची योगमाया शक्ती ही बहीण आहे, तर ती त्याच्यामुळे शाक्त संप्रदाय निर्माण झाला, ती शक्ती आहे म्हणून. आणि कृष्णांचे जे भक्त आहेत त्यांना वैष्णव म्हणलं जातं, म्हणून वैष्णव संप्रदाय असं निर्माण झालं. ठीक आहे. वैष्णव भक्त हे भगवान कृष्णांची आराधना करतात. तर शाक्त संप्रदायाचे लोक त्यांच्या इच्छेनुसार योगमायेला अजून काही नावं दिलीत, दुर्गा, भद्रकाली, चंडिका अशा विविध रूपामध्ये तिची पूजा करतात. ही भगवान यांनीच तिला ते वरदान दिलेलं आहे तिला. आता पुढे आपण ते समजून घेणार आहोत. मग तिला त्यांनी काय सांगितलं की देवकीच्या गर्भामध्ये प्रवेश करणार ते आहेत आणि त्यासाठी तू काय कर, माझा प्रवेश देवकीच्या गर्भामध्ये होण्याआधी देवकीच्या गर्भामध्ये संकीर्षण किंवा शेष नावाचा माझा जो अंश निवास करतोय त्याला तू स्थलांतरित कर. कुठे, तर रोहिणीच्या गर्भामध्ये. आणि त्याची मी तिकडे सगळी म्हणजे माझ्या तिकडे त्याला तू स्थलांतरित केल्यानंतर मी तिथे प्रवेश घेईन देवकीच्या गर्भामध्ये. आता हे असं का केलं होतं, तर शेषावताराने आधी येऊन म्हणजे देवकीच्या गर्भामध्ये आधी प्रवेश करून पूर्वीच पुढे जाऊन तिच्या उदरी माझ्या निवासाची योग्य व्यवस्था केलेली होती. म्हणजे भगवान यांचे जे आहेत त्यांच्या निवासाची योग्य व्यवस्था करून या शेषाने ठेवलेली होती देवकींच्या गर्भामध्ये. आणि म्हणून आता त्याचं कार्य संपलेलं आहे. म्हणून तू काय कर, आता त्याची जी शाश्वत माता अर्थात रोहिणीच्या गर्भामध्ये त्याला स्थलांतरित कर आणि मग मी माझी व्यवस्था अगदी पुढे येऊन यांनी छान करून ठेवले, तर तिथे मी अवतार घेईन किंवा तिथे मी गर्भामध्ये प्रवेश करेन. म्हणजे पहा, भगवान यांच्या हा लीलेचाच भाग होता. आणि अशा पद्धतीने अनंत शेष म्हणजे भगवान यांच्या सेवेमध्ये सदैव असतात. श्रीराम अवतारामध्ये ते लक्ष्मणाच्या रूपात प्रकट झाले, धाकट्या बंधूंच्या अवतारात. आणि जे कृष्ण लीलेमध्ये ते मोठ्या बंधूंच्या अवतारात प्रकट. शेष म्हणजे काय, उर्वरित भगवानांचा उर्वरित जो भाग आहे अवताराचा, म्हणजे उर्वरित भाग भगवानांच्या विस्ताराचा. आता उर्वरित म्हणजे त्यात सगळंच आलं ना, भगवानांचं उरलं सुटलं म्हणजे भगवानांसहित सगळं आलं. म्हणजेच काय, भगवान इतकेच शक्तिमान आणि भगवानांच्या सारखे असे शेष आहेत. म्हणजे म्हणून बलरामजींना काय म्हणतात, म्हणजे शेष अवतार किंवा भगवान सेवक म्हटलं जातं. किंवा भगवान यांचे जे दागिने आहेत कृष्ण म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे दागिने जे घालतात किंवा भगवानांचे शृंगार जे आहेत सगळे किंवा भगवानांचे कपडे, भगवानांचं साहित्य, तर हे सगळे कोण आहेत, भगवान सेवक आहेत. आणि कुणाचा अवतार आहे, ते शेषाचा. म्हणजे भगवान यांची गळ्यातली फुलमाळा, भगवानांची गळ्यातल्या वैजयंती माळा, भगवानांच्या गळ्यातले अलंकार, त्यांचे हातातले बाजूबंद, असं सगळे दागिने हे कुणाचे अवतार आहेत, शेष, अनंत शेष यांचे अवतार. किंवा भगवान यांची शय्या, भगवान यांचे कपडे, तर हे सगळे कोणाचे अवतार आहेत, तर अनंत शेष. कारण ते सगळे भगवानांची सेवा करतात म्हणून त्यांना सेवक भगवान म्हणतात. म्हणजे भगवानांची शृंगाराची सेवा आहे तर ती म्हणजे काय आहे, तर भगवान सेवक बनून आपण करायची असते. आणि भगवान यांचे अनंत शेषांची ती सेवा एक प्रकारे. आणि अनंत शेष असतात ते त्यांना काय हवं असतं, ते भगवान सेवक म्हणून सेवा करतात. मग त्यांना सदैव सेवा करणारे
जे भक्त असतात ते प्रिय असतात. आणि म्हणून भगवान यांची शृंगाराची सेवा, भगवान यांचे हार बनवण्याची सेवा, भगवान यांचे कपडे बनवण्याची सेवा, भगवान यांना दागिने करण्याची सेवा, भगवान यांना म्हणजे सजवण्याची सेवा कोणाला मिळते? ज्यांच्यावर अनंत शेषांची कृपा होते. म्हणून अनंत शेषांची कृपा म्हणजे बलरामाची कृपा होणं किती आवश्यक आहे. मग आता इथे समजून घेऊया की सदैव दिव्य स्तरावर असलेले भगवान यांनी देवकीच्या गर्भात प्रवेश करण्यापूर्वी तिच्या गर्भात पूर्वी 6 असुरांनी निवास केला होता. याचा अर्थ असुरांचा देह आणि भगवान यांचा देह समान होता का? तर बिलकुल नाही. तर भगवान हे आहेत ते त्यांच्या शक्तीचा विस्तार करत असतात आणि त्यामुळं भगवान जे आहे यांनी अखिल जगत व्यापलेलं आहे. मग भगवानाचं योग ऐश्वर्य असं आहे की भगवान स्वतः आध्यात्मिक राहून म्हणजे त्यांच्यामध्ये कुठलाही बदल नाही घडत. ते पूर्णतः आध्यात्मिक आहेत आणि अचिंत्य भेदाभेद तत्वज्ञानाद्वारे आपण ही गोष्ट समजू शकतो की भगवान यांच्यावर सर्व काही आश्रित आहेत, पण भगवान कुणावर अवलंबून नाही. आणि त्यामुळं आपल्या स्तरावर आपली अपूर्ण इंद्रियत आपण समजू शकत नाही भगवान यांना. म्हणजे शुद्ध भक्त जाणू शकतो नवविध भक्ती म्हणजे काय? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यम आत्मनिवेदनम. म्हणजे हे जेव्हा आपण आचरण करायला लागतो त्यावेळेला भगवान यांना समजू शकतो. मग ऐहिक जगात म्हणजे भौतिक जगताचं जे काही प्रदूषण आहे म्हणजे 3 गुणांनी युक्त आहे भौतिक प्रकृती आणि तिथं दैविक ताप आहे, ह्याचा भगवान यांच्यावर काही परिणाम नसतो, प्रभाव नसतो. त्यामुळं भगवान यांच्या आधी तिथे 6 असुरांनी जरी गर्भात जन्म घेतला असला तरी सुद्धा भगवान यांच्या अवतरणावर त्याचा काही परिणाम नसतो या भौतिक वातावरणाचा. तर हे आपण समजून घेऊया. आणि त्यामुळं ऐहिक जगताचा संघ जो आहे त्याचा संबंध भगवान यांच्याशी आला तरी भगवान प्रदूषित होत नाहीत, कारण भगवान स्वतः परमपवित्र शुद्ध आहे. मग आता कंसाने शतकर रूपी असुर मारले आणि मग त्यामुळं याचा अर्थ काय होतो? तर कंसाने जे आहे तर ते आपली पूर्वस्थिती प्राप्त केलेली होती. मग आता इथून पुढे काय घडणार होतं तर ते आपण समजून घेणार आहोत. श्रीकृष्ण अवतरित होणार होते. मग त्यांचा 7वा गर्भ जो आहे तर तो श्रीकृष्ण अवतरण्याच्या पूर्वी जो आहे तर तो भगवान यांच्या अवतरणाचं एक प्रतीक मानला जातो. म्हणजे काय की काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या 6 विकारांचा मृत्यू झाल्यानंतर हे विकार रूपी असुरांचा मृत्यू झाल्यानंतर शेष अवतार म्हणून प्रकट होतो आणि पुरुषोत्तम भगवान यांच्या अवतरणासाठी ती योग्य परिस्थिती निर्माण करू शकतो असं श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणतात. म्हणजे काय? भगवान देवकीच्या उदरी प्रकट झाले म्हणून देवकी भक्ती सेवेचं प्रतिनिधित्व करते. म्हणजे देवकी म्हणजे कोण आहे? भक्ती सेवा आहे. भक्ती सेवा म्हणजे देवकी मातेला आपण भक्ती सेवा म्हणून उपमा दिली श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी. मग भक्ती मार्गात मनुष्याला भगवंतांच्या सानिध्यात कोण घेऊन जातो? भक्ती मार्गच घेऊन जातो. मग देवकी भक्ती सेवेचं प्रतिनिधित्व करते. कंस म्हणजे काय आहे? आपलं भौतिक जगातील भयाचं प्रतिनिधित्व करतो आणि शुद्ध भक्ताला विषय संघाचं सदैव भय वाटत असतं. आणि वास्तविक भक्तिमय स्वरूप कधी प्रकट होतं? ज्या वेळेला ह्या भौतिक आसक्ती आहेत त्याच्याविषयी आपल्याला अनासक्ती निर्माण होईल. मग अशा भयामुळं मरीचीचे 6 पुत्र मारले जातात आणि मनुष्य म्हणजे 6 पुत्र म्हणजे काय आहे? हे विषयांचं प्रदूषण आहे. म्हणजे हे 6 षटरिपू आहेत. हे जेव्हा मारले जातील तेव्हा भक्तीच्या उदरामध्ये भगवंत अवतरित होतात. म्हणजे भक्ती देवी म्हणजे आपण देवकीचं म्हणजे भक्ती देवी म्हणून देवकीला मानलेले. तर भक्तीच्या उदरामध्ये भगवान कधी प्रकट होतील? तर ज्या वेळेला षटरिपू म्हणजे आपले विषय किंवा वैषयिक आसक्ती 6 विकारांनी प्रदूषित असतात हे जेव्हा निघून जातील त्यावेळेला तिथं भगवंतांचा वास होईल. म्हणजेच काय? षटरिपू निघून जातील तेव्हा 7वा गर्भ म्हणजे भगवान यांच्या अवतरणाचं प्रतीक म्हणजे बलरामजी. तर असा गर्भ जो आहे तो देवकीच्या गर्भामध्ये त्याचं अवतरण झालं. म्हणजेच काय की हे षडरिपू गेल्यानंतर शेषावतार म्हणजे भगवान तिथे प्रकट होतात जे गुरुतत्व मानतो आपण. परंपरा जी आहे तर त्या सर्वांना जे आहे तर ते पुढे नेणार म्हणजे प्रभू नित्यानंद. तर हे तत्व नित्यानंद म्हणजे बलरामजींचा अवतार आहे. तर अशा पद्धतीनं हे जे गुरु तत्व आहे तर ते
होतं की ज्याला शेषावतार म्हटले. आणि मग भक्ती देवीच्या उदरामध्ये म्हणजे भक्तीच्या उदरामध्ये भगवान प्रकट होतात. म्हणजेच काय, आपले षडविकार संपल्यावर आपण शुद्ध स्तरावर जातो. मग तिथं भगवत कृपा होऊन भगवान आपल्याला अंतस्थ जे परमात्मा असतात ते आपल्याला एका मित्राप्रमाणे ज्ञान द्यायला लागतात. आपल्याला दिव्य ज्ञानाचा साक्षात्कार व्हायला लागतो. भगवानांच्या इच्छेने सर्व गोष्टी घडायला लागतात. याचाच अर्थ काय, भक्ती देवीच्या उदरामध्ये भगवान प्रकट होतात. म्हणजे परमात्मा आपल्या कृष्ण भावना जेव्हा जागृत होते त्यावेळेला परमात्मा रूपात जे कृष्ण आहेत हृदयस्थ ते आपल्याला सहकार्य करायला लागतात. आणि त्यांच्या इच्छेनं सर्व आधी घडतच असतं, पण आपण प्रदूषित असतो. पण ज्या वेळेला आपण शुद्ध स्तरावर येतो त्यावेळेला भगवानांच्या कृपेनं सगळ्या गोष्टी कशा घडत आहेत ही आपली कृष्ण चेतना जागृत झाल्यामुळे आपल्याला समजू यायला लागतं. आणि मग भगवान यांच्या योजनांमध्येच भक्त सहभागी होतो. भगवान यांची इच्छा तीच माझी इच्छा. भगवान यांची जी काही योजना आहे त्या योजनेत तो सहकार्य करायला लागतो. मग अशा पद्धतीने शुद्ध भक्त भगवान यांच्या योजनेमध्ये लीलेमध्ये त्यांच्या सामील होत जातो. जसं तो शुद्ध स्तरावर येतो. हेच गुरूंचं कार्य असतं. जी इच्छा भगवान यांची तीच गुरूंची इच्छा असते. कारण भगवान आणि गुरु अभिन्न आहेत. त्यांच्या हृदयात भगवान स्वतः निवास करत असतात. आणि अशा पद्धतीने कृष्ण चैतन्यामध्ये ते सर्वोच्च स्तरावर जे असतात तर ते स्थित असतात. मग असे गुरु आपल्या जीवनामध्ये येतात त्यावेळेला आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होत जातो आणि वेगवेगळ्या स्तरावर भगवान यांना अनुभवत जातो. तोपर्यंत आपण कसे असतो, प्रदूषित असतो, विकारांनी ग्रस्त असतो, विविध तापांनी ग्रस्त असतो. मग आता भगवान यांनी सांगितलं की माझ्या 6 ऐश्वर्यासह मी देवीचा पुत्र म्हणून अवतरित होईल. मग तोपर्यंत काय कर, नंद पत्नी यशोदेची कन्या म्हणून अवतरित हो, योगमायेला सांगितलं त्यांनी. म्हणजे काय केलं त्यांनी, की योगमायेला त्यांनी सांगितलं की तू यशोदा म्हणजे यशोदा मैया जी आहे नंदबाबांची त्यांच्या पोटी कोण झाली, तर योगमायेनं अवतार घेतला कन्या म्हणून. आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलं की जो गर्भदेवकीचा म्हणजे गर्भामध्ये वाढत होता जो अनंत शेषांचा, तो योगमाया शक्तीने काय केला, तर तो रोहिणीच्या गर्भामध्ये की जी दुसरी पत्नी होती वासुदेवांची तर त्या गर्भामध्ये स्थलांतरित केला. मग आता ही जी भगवान म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी या मायादेवीला आशीर्वाद दिला. म्हणजे आता तिची नाव आहेत वेगवेगळी. तर ही जी आहे भगवान यांची जी शक्ती आहे तर तिला विविध ठिकाणी विविध नावांनी ओळखलं जातं. म्हणजे दुर्गा, भद्रकाली, विजया, वैष्णवी, कुमुदा, चंडिका, कृष्णा, माधवी, कन्यका, माया, नारायणी, ईशानी, शारदा, अंबिका. म्हणजे काय, श्रीकृष्ण यांची आणि त्यांची शक्ती एकाच वेळी प्रकट झाली. सामान्यपणे लोक त्यांना शाक्त आणि वैष्णव असे दोन गट पाडलेत, पण ही सगळी श्रीकृष्णांची शक्तीच आहे. म्हणजे आता आपण हे समजून घेऊया. म्हणजे वैष्णवजन म्हणजे कोण असतात, तर हे सगळे राधाकृष्ण, सीताराम, लक्ष्मीनारायण, रुक्मिणी, द्वारकाधीश या रूपामध्ये भगवानांची आराधना करतात. आणि जे शाक्त असतात ते कोण असतात, दुर्गा शाक्त म्हणजे देवीच्या अशा पद्धतीने या देवीची उपासना करतात. म्हणजे भगवानांच्या शक्तीची उपासना करतात. आणि म्हणून शाक्त आणि वैष्णव हे दोन गट पडले. आता भगवंतांच्या हरा नामक शक्तीची उपासना म्हणजे काय, तर भगवान श्रीकृष्णांच्या महामंत्राचं उच्चारण. मग वैष्णवजन शुद्ध भक्त असतात आणि त्यामुळे ते भगवानांची हरा नामक शक्ती जी अलादनी शक्ती म्हणजे राधाराणी आणि त्या शक्तीला प्रार्थना करतात की हे हरा मला भगवान यांची आध्यात्मिक शक्ती समेत सेवा करण्याची संधी प्रदान कर. म्हणजे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या मंत्राचा अर्थ हा होतो की हरा हा शब्द जो आहे तर तो राधाराणीला उद्देशून म्हणजे भगवानाची अलादनी चित शक्ती म्हणजे ती आध्यात्मिक शक्ती आहे, तिची सेवा संधी करण्याची प्रदान कर शक्ती. अशा पद्धतीनं भगवान या जे वैष्णव आहेत ते भगवानांच्या ह्या शक्तीला म्हणजे राधाराणी हरा नामक शक्तीला जे आहे ते अडवतात. हा फरक आहे. आणि मग ते त्याच वेळेला शाक्त संप्रदायाचे काय करतात, तर त्यांना मोक्ष आणि वैकुंठ प्राप्तीमध्ये स्वारस्य असतं. होत नाही तर ते काय करतात, तर ते खरं तर मोक्ष आणि वैकुंठ प्राप्ती हेच जीवनाचं ध्येय असावं म्हणजे गोलोक वृंदावन प्राप्ती. पण वैष्णवांना मोक्ष प्राप्ती आणि वैकुंठामध्ये स्वारस्य असतं. पण शाक्तांना काय असतं, ह्याच्यात कशात स्वारस्य असतं असं होतच नाही त्यांचं. तर त्यांना कशात स्वारस्य असतं, तर त्यांना विषय सुखांच्या उपभोगामध्ये स्वारस्य असतं. हा दोन्ही मधला मुख्य फरक आहे. आणि त्यामुळे दोन गटामध्ये वैर सुद्धा येतं. आणि ते काय करतात, त्यांना ऐहिक उपयोग म्हणजे भौतिक उपयोगांच्या मध्ये स्वारस्य असल्यामुळे भगवान यांची
जी शक्ती मायादेवीची पूजा करतात, म्हणजे जी मायादेवी आहे, तर तिला त्यांनी आशीर्वाद दिलाय. म्हणजे जी योग माया जी आहे ती भगवानांची आध्यात्मिक शक्ती आहे. तर तिला त्यांनी काय सांगितलं की यशोदा माताची कन्या म्हणून तू जन्मास ये. आणि मग कन्या म्हणून जन्मास आल्यावर दुर्गा देवीच्या पूजेसाठी अनेक तीर्थस्थळ आहेत. तर मग कंसाला फसवल्यानंतर दुर्गादेवीने स्वतःला काय केलं, अनेक स्थळी विशेषतः विंध्याचली विस्तारित केलं. आणि मग तिथे तिने साधारण लोकांकडून पूजा म्हणजे स्वीकारली. म्हणजे काय की अशा पद्धतीने भगवान यांनी तिला जे आहे तर ते वरदान दिलेलं होतं. आणि त्यामुळं त्या माध्यमानुसार त्या वरदानाच्या माध्यमातून तिने कार्य केलं आणि भगवानांच्या आज्ञेचं तिनं तंतोतंत पालन केलं. मग आता काय घडलं तर रोहिणीचा पुत्र संकीर्षण म्हणून जो प्रख्यात होईल, तो देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भात स्थलांतरित होईल असं आधीच ठरलेलं होतं. मग गोकुळाच्या सगळ्या निवाशांना तो काय करेल, आनंद प्रदान करेल. म्हणजे कोण, बलरामजी. आणि म्हणून तो राम या नावाने ओळखला जाईल. म्हणजे भगवान यांनी त्याचं नाव पण निश्चित करून ठेवलं होतं की तो आनंद प्रदान करेल. सगळ्या गोकुळातल्या निवाशांना नेहमी बलरामजी खुश ठेवायचे. राम या शब्दाचा अर्थ आनंद. आणि म्हणून तो सगळ्यांना कसा देईल, तर आनंद देईल. आणि त्याच्या अंगात भरपूर बळ असेल म्हणून त्याला बलभद्र म्हणजे बल असणार. आणि भद्र म्हणजे कसा, चांगला चांगला व्यक्ती. भद्र या शब्दाचा अर्थ काय होतो, चांगला व्यक्ती, सात्विक व्यक्ती, जो चांगलं सगळं कार्य करतो असा थोडक्यात. आणि म्हणून त्याचं नाव काय होईल, बलभद्र होईल. तर असा 10व्या अध्यायातला दुसरा म्हणजे 10व्या स्कंदातला जो दुसरा अध्याय आहे त्यातल्या 13व्या श्लोकामध्ये हा उल्लेख येतो. आणि मग तो हा निर्माण होईल जो बलभद्र आहे. तर त्या म्हणजे तो संकीर्षण राम, बलराम या नावाने ओळखला जाईल. मग आता हरे कृष्ण महामंत्रामधला राम या शब्दाचा अर्थ बलराम असा घेतला तर कधी कधी लोकांना तो म्हणजे आक्षेप वाटतो. पण राम भक्तांना म्हणजे हा काही आक्षेप म्हणजे आक्षेप वाटायची म्हणजे गरज नाहीये. बलराम म्हणजे बलराम आणि प्रभू श्री राम यामध्ये बिलकुल भेद नाही. पण या ठिकाणी भागवतात स्पष्टपणे सांगितले की बलरामांना राम या नावाने ओळखलं जातं. रामेती असा श्लोकात शब्द येतो. आणि भगवान राम आहेत असे आम्ही म्हणलं तर मग काही चुकीचं नाही. कारण भगवान श्रीकृष्णांचं म्हणजे स्वयं अवतार म्हणजे बलराम आहे. आणि म्हणून जयदेव गोस्वामींनी परशुराम, रघुपती राम, बलराम या तिन्ही रामांचा उल्लेख करताना हे सर्वजण रामच आहेत म्हणले, म्हणजे कृष्णांचेच अवतार आहेत. तर याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो. मग आता भगवानाने दिलेली आज्ञा योगमायाने काय केली, परीक्षित सावंत केली. आणि मग तिने काय केलं, त्यावेळेला ओंकाराचं उच्चारण केलं आणि भगवानांच्या आज्ञेनुसार तिने आचरण केलं. तिने काय केलं, भगवानांना प्रदक्षिणा घातल्या आणि भूतलावरच्या नंद गोकुळ नामक जे ठिकाण होतं तिकडं तिने प्रयाण केलं. मग तिथे जाऊन तिनं सगळं आपलं कार्य करायला सुरुवात केली. मग आता योगमायेने काय केलं, देवकीच्या पुत्रास आकर्षित केलं. म्हणजे आणि मग तिने रोहिणीच्या गर्भात त्याला स्थलांतरित केलं. आता देवकीचा गर्भपात झालाय असं सगळ्या तिथल्या लोकांना वाटलं. त्यामुळं राजप्रसादामध्ये सगळ्या म्हणजे लोकांनी देवकीचा गर्भ गळून पडला अशा पद्धतीने तीव्र शोक केला. मग त्यामुळे कंसालाही समजलं की तिचा गर्भ गळून पडला. मग एखादा औषधी किंवा कोणत्या तरी बाह्य कारणामुळे देवकीचा गर्भपात झाला असेल असं कंसाला पण त्याच्याविषयी करुणा वाटली बरं का. मग योगमायेनं काय केलं, देवकीच्या गर्भात जो होता तर त्याला रोहिणीच्या उदरी स्थलांतरित केलं. आता रोहिणी जी आहे तर तिची जी गर्भावस्था होती तिचा 7वा महिना चालू होता. आता त्यानंतर काय घडलं तर पहा, रोहिणी जेव्हा एकदा रात्री गाढ झोपली होती तेव्हा तिला स्वप्नच असल्यासारखं वाटलं आणि आपला गर्भ गळून गेल्याचा अनुभव आला. काही वेळानं तिनं जेव्हा स्वतः जागी झाली तेव्हा तिला आपला गर्भ गळून गेलेला आहे म्हणून तिला दुःख झालं. तेव्हा तिथं योगमाया शक्ती आली. तिथं चित्रात पहा, तिच्या समोर योगमाया शक्ती आली आणि आता देवकीचा गर्भ आहे हा स्थलांतरित केला रोहिणीच्या गर्भामध्ये. तर तिच्या स्वप्नामध्ये ही योगमाया शक्ती आली. म्हणजे स्वप्नामध्ये आली असं तिला वाटलं पण ती प्रत्यक्षच आली तिथे तिच्या समोर. आणि तिला सांगितलं की आता मी देवकीच्या उदरातला गर्भ इथे आकर्षून घेत आहे आणि ते तुझं बाळ संकीर्षण या नावाने ओळखलं जाईल.
तर अशा पद्धतीने त्यांनी योगमाया शक्तीने तिला मार्गदर्शन केलं. मग आता योग निद्रा म्हणजे काय, तर मनुष्य जेव्हा आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर आध्यात्मिक दृष्ट्या पुनर्जागृत होतो, म्हणजे आपण कसं प्रदूषित आहोत, जागृत तेव्हा म्हणायचं योगमाया शक्तीने आपण जागृत होतो, तेव्हा त्याला आपलं जे भौतिक जीवन आहे ते स्वप्नवत वाटतं. आणि जेव्हा आपण भौतिक जीवनामध्ये असतो ना, त्यावेळेला आपल्याला आध्यात्मिक जीवन स्वप्नवत वाटतं. म्हणून एक श्लोक येतो पा भगवद्गीतेमध्ये 2.69, या निशा सर्व भूतानं तस्या जागृती संयमी यस्या जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनी. सर्व मनुष्यासाठी जी रात्र असते ती आत्मसंयमी, म्हणजे जो कृष्ण भावनामय व्यक्ती आहे त्या पुरुषासाठी जागृतीची वेळ असते, आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते तेव्हा आत्मसंयमी पुरुषाची रात्र असते. म्हणजे ह्या आत्मसाक्षात्काराची जी अवस्था आहे त्याला म्हणायचं योग निद्रा. म्हणजे काय, की जेव्हा आध्यात्मिक दृष्ट्या मनुष्य जागृत होतो तेव्हा त्याला भौतिक कार्य स्वप्नवत वाटतात. आणि योग निद्रेची योगमाया असंही वर्णन होऊ शकतं. म्हणजे योगमाया म्हणजेच कोण, ही योग निद्रा जी आहे ते आहे. तर ती शक्ती आहे भगवानांची. म्हणजेच काय, आपण पहाटे उठून जेव्हा मंगल आरती करत असतो तेव्हा भौतिक स्तरावरचे सगळे लोक असतात ते झोपलेले असतात, त्यावेळी ती आपली कार्य करण्याची वेळ असते. आणि आपण जेव्हा रात्री 8 वाजता झोपतो, 8-9 वाजता, म्हणजे आपल्याला पहाटे उठायचे, त्यावेळेला हे सगळे रात्री जागून कार्य करत असतात. म्हणजे भौतिक लोकांना, म्हणजे काय की आध्यात्मिक लोकांना ही भौतिक कार्य सगळे स्वप्नवतच असतात अशा पद्धतीची, कारण तो आध्यात्मिक स्तरावर कार्य करत असतो. आणि त्याच्यासाठी भगवान यांना संतुष्ट करणं हे त्याचं महत्वाचं कार्य असतं. म्हणजे योगनिद्रा म्हणजे भगवानांची योगमय शक्ती आहे. म्हणजे योगनिद्रेचं योगमाया असं सुद्धा वर्णन आपण करू शकतो. मग आता हे सगळं आपण का समजून घेतोय, तर अशा पद्धतीने जेव्हा स्थलांतरण तिचं झालं, गर्भाचं किंवा योगमाया शक्ती जी आहे तर तिने म्हणजे श्रीकृष्णाची बहीण म्हणून अवतार घ्यायचं ठरलं. मग त्यानंतर पुढे काय घडलं ते आपण आता समजून घेणार आहोत. मग इथं आपण महत्वाची गोष्ट समजून घेऊया की वसुदेवांच्या मनातून देवकीच्या मनी भगवान स्थलांतरित झाले, आणि मग त्यांनी काय केलं तर अवतार घेतला, कृष्ण जन्म, म्हणजे कृष्ण जन्म झाला. आधी बलरामजी तिथे आले. म्हणजे बलरामजी म्हणजे काय आहे तर गुरुतत्व आहे, म्हणजे गुरुतत्व पहिल्यांदा कार्यरत झालं. मग गुरूंच्या कृपेमुळं वसुदेवांच्या मनामध्ये भगवान यांनी, म्हणजे सर्व इंद्रियामध्ये मन सर्वश्रेष्ठ आहे, भगवान यांनी आपल्या विभूती योगामध्ये सांगितलंय. म्हणजे सगळ्या इंद्रियामध्ये मन श्रेष्ठ आहे, म्हणजे भगवानांचे ऐश्वर ती योगामध्ये आपण 10व्या अध्याय ते अभ्यासले. मग ह्या विभूती योगानुसार सर्व इंद्रियांमध्ये सर्वश्रेष्ठ मन आहे. ते मन म्हणजे मी आहे भगवान म्हणतात. मग त्या मनामध्ये प्रवेश केला भगवानांनी वसुदेवाच्या, आणि वसुदेवाच्या मनातून देवकीच्या मनामध्ये, कारण ते स्वतःच भगवान आहे मन म्हणजे. मग अशा पद्धतीने ते दीक्षित झाले वसुदेव आणि देवकी. आणि हे दीक्षित होण्यासाठी कोण लागतं, गुरु लागतं आपल्या जीवनामध्ये. मग ते गुरु कोण होते, अनंत शेषांचं प्रकटीकरण 7वा गर्भ म्हणून झालं होतं. मग त्यांनी सगळी व्यवस्था करून ठेवली कृष्ण येण्यासाठी. मग कृष्णांचं प्रकटीकरण झालं, अवतरण झालं. म्हणजेच काय, आपल्या जीवनामध्ये कृष्ण येण्यासाठी आपल्या जीवनामध्ये गुरूंचं येणं आवश्यक आहे. जसं अनंत शेषांनी आधी येऊन सगळी व्यवस्था केली आणि मग कृष्ण प्रकट झाले. थेट कृष्ण नाही अवतरित झाले. अगदी असंच आपल्या जीवनामध्ये जेव्हा गुरु येतात त्यावेळेला आपल्या गुरूंच्या माध्यमातून गुरु सगळी व्यवस्था अशी निर्माण करतात की आपल्या जीवनामध्ये कृष्ण, आपल्या हृदयामध्ये जे कृष्ण आहे तर ते अवतरतील, ते प्रकट होतील. अन्यथा आपल्या हृदयामध्ये इतका मोठा कचरा आहे. म्हणजे म्युन्सिपाल्टीची गाडी आपण रोज पाहतो, उदाहरण म्हणून मी बहुतेक देते. म्युन्सिपाल्टीची गाडी रोज फिरत असते, घंटा गाडी, त्याच्यात किती कचऱ्याचे ढीगच्या ढीग असतात. अशा अशुद्धींचा, अशा विकारांचा कचरा आपल्या हृदयात आहे. तिथे भगवान येतील का हो? इतकी घाण आहे तिथं, इतकी बंद खोली आपली, तिथं भगवान अवतरित होतील का? बिलकुल नाही. हे अनर्थ रूपी कचरा, अपराध रूपी कचरा हा सगळा निघून गेल्याशिवाय, पाप रूपी कचरा हा स्वच्छ झाल्याशिवाय, म्हणजे उदाहरण देऊया, आपण दिवाळीची स्वच्छता करतो, मग त्यावेळेला आपण रोज झाडत असलेलं घर झाडतो तेव्हा सुद्धा कचरा निघतो, हो की नाही? मग आपण रोज
काम घेतोय, रोज आपण 32 वेळ सांगण्याचे प्रयत्न करतोय, तरी पण कचरा साठतोच आहे ना, अनर्थांचा, अपराधांचा. तो कुठे कमी होतोय? जसं रोज घर झाडतोय तरी पण कोळिष्टिक जळमटही असतातच, मग ती झाडावी लागतात, ती स्वच्छता करावी लागते. मग यासाठी कोण लागतं? आपल्या जीवनामध्ये घ्यावे लागतात. आणि आपले शुद्धीकरण होण्यासाठी उच्च असे भक्ताचा संघ आपल्याला मिळणं आवश्यक आहे. मग हे जेव्हा मिळतं त्यावेळेला आपल्या हृदयाचे स्वच्छ निर्मळ, अशा हृदयामध्ये मग श्रीकृष्ण जे आहेत त्यांना वास करावं वाटेल, यावंसं वाटेल. जर दुर्गंधयुक्त आहे सगळं, घाण आहे, तर तिथे येऊन अशा घाण ठिकाणी, अशा अस्वच्छ ठिकाणी भगवान येतील का, प्रकटतील का? ही दुर्गंधी, ही घाण सगळी आपल्या हृदयाच्या खोलीतली निघून जायला पाहिजे. जे अनर्थ रूपी आहे, अपराध रूपी आहे, पापमय बीज आहेत किंवा वासनाची बीज आहेत, सगळे प्रकार आले, पापाचे 4 प्रकार येतात, ते सगळं आलं. हे सगळं जेव्हा नष्ट होईल त्यावेळी तिथे भगवान येऊन विराजमान होतील. मग त्यासाठी आपल्या जीवनात कोण पाहिजे? गुरु पाहिजेत. म्हणजे गुरुंकडून आपण जेव्हा गुरुपादाश्रय मिळवू, गुरूंचा आश्रय मिळवू, तेव्हा देवकी आणि वासुदेवांच्या हृदयामध्ये कसे प्रकट झाले भगवान, आणि मग त्यांनी स्थानांतरण केलं देवकीच्या आहेत त्या गर्भामध्ये. त्या आधी अनंत शेष येऊन त्यांनी सर्व व्यवस्था करून ठेवली होती देवकीच्या गर्भामध्ये. अशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये पण गुरु येतात आणि आपल्याला भगवत चरणांपर्यंत घेऊन जातात. यासाठी गुरूंची आपल्या जीवनामधली म्हणजे जी कृपा आहे ही महत्वाची आहे. ती कृपा अनंत शेष किंवा भगवान बलरामजींच्या नित्यानंद किंवा नित्यानंद प्रभूंच्या रूपातून आपल्यावर होत असते. मग आपण ते समजून घेतलं. आता पुढे जाऊ आपण. आता ती पुढची स्लाइड घेऊया. आता याच्या पुढची स्लाइड घेऊया आपण. हरे कृष्णा. त्याची पुढची स्लाइड. तर आता थोडस आपण समजून घेऊया की इथे थोडस महत्वाचं एक आपण महत्वाचा भाग आपण समजून घेणार. तर उपनिषदामध्ये काय सांगितलं की नयम आत्मा बलहीनेन लाभते. म्हणजे काय की कोणी म्हणजे जो आहे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर, ज्याला म्हणजे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नती करायची, त्याला बलरामांच्या कृपेविना तो कधीही म्हणजे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावरती येऊ शकत नाही. म्हणजे बल या शब्दाचा अर्थ काही शारीरिक ताकद असं नाही होत. तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला स्पिरिच्युअली म्हणजे आपल्याला आध्यात्मिक स्तरावरचं बळ जे आहे तर ते मिळवणं आवश्यक आहे. आध्यात्मिक बल ते गुरूंच्या माध्यमातून मिळतं. आणि कोणी शारीरिक बळामुळे आध्यात्मिक बळ नाही मिळवू शकत. म्हणजे एखादा खूप ताकदवान आहे तर त्याच्याकडे आध्यात्मिक बळ असेल असं नाही. आणि म्हणून प्रत्येकाला आपलं आध्यात्मिक बळ जे आहे ते मिळवायला पाहिजे. म्हणजे आध्यात्मिक शक्ती किंवा आध्यात्मिक बल म्हणजे कोण आहेत? बलरामजी, किंवा त्यांना काय म्हणले संकीर्षण किंवा अनंत किंवा शेष. आणि हेच काय आहेत तर आपल्या सगळे जे ग्रह आहेत, तारे आहेत, त्यांच्या शक्तीचा म्हणजे जे आहे तर तो स्त्रोत आहे. हे सगळ्यांना त्यांनी धारण केलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारे. आणि अशा पद्धतीने भगवान आपल्या अनंत शेष अवतारामध्ये या आपल्या सगळ्या ग्रहांना सगळ्या ग्रह लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्थानावर त्यांनी धारण करून सर्वांचा काय केलंय सुयोग्य पद्धतीनं, म्हणजे एक सर्वांचं सुयोग्य पद्धतीनं एक म्हणू की आपण जे आध्यात्मिक स्तरावरती जे एक प्रकारचं वितरण आहे तर ते त्यांनी केलेलं आहे. म्हणजे कुठलाही ग्रह आपल्या कक्षात सोडून फिरत नाही, आपल्याच कक्षात फिरतो. कुठलाही ग्रह आज इकडे होता तर उद्या तिकडे असा नसतो. म्हणजे त्याचं स्थान एका ठिकाणीच असतं. नंतर एकाच नक्षत्रामध्ये त्याचं जे काही ठरलेलं असतं ते आपण पाहिलं तर अशा ठिकाणीच ते असतात. जसं आपण बली महाराजांच्या
म्हणजे बली महाराजांची कथा म्हणजे वामन देवांची कथा अभ्यासताना अभ्यासलं की वामनांचा जन्म, वामन अवतारात भगवान यांचा जन्म कसा झाला होता, की जेव्हा अभिजित तारा उगवतो आणि जेव्हा श्रवण नक्षत्र असतं त्यावेळेला भाद्रपद महिन्यामध्ये त्यांचा षष्टीला जन्म झाला होता. अशा पद्धतीनं प्रत्येक जण आपल्या नक्षत्रामध्ये ग्रहतारा जो असतो, ग्रहतारे जे असतात ते आपल्या नक्षत्रानुसार त्यांच्या कक्षामध्ये असतात आणि त्यानुसार त्यांच्या आधिपत्याखाली ती नक्षत्र असतात. म्हणजे हे सगळं कोण करत असतं, हा सगळा समन्वय कोण साधत असतं, तर बलरामजी, की जे शंकरषण अनंत शेष या नावाने ओळखले जातात. आता भौतिक स्तरावर जर आपल्याला धारण करणारी जी शक्ती आहे, हा त्याला म्हणायचं गुरुत्वाकर्षण शक्ती, गुरुत्वाकर्षण शक्ती, ती सुद्धा काय आहे, तर ती सुद्धा बलरामजी किंवा संकीर्षण किंवा अनंत शेष यांचीच ती आध्यात्मिक शक्तीचा भाग आहे. म्हणजे आपल्याला जे आध्यात्मिक आपले जे गुरु असतात तर त्यांच्या कृपेमुळं या सर्व म्हणजे आध्यात्मिक बल किंवा या सर्व शक्ती ते प्रदान करत असतात. आणि म्हणून नित्यानंद प्रभू म्हणजे जे बलरामजींचे अवतार आहेत तर ते कोण आहेत, आपले खरं तर गुरुतत्व आहेत, आध्यात्मिक गुरु आहेत आपल्या परंपरेतले. आणि त्यांचं म्हणजे ते आध्यात्मिक त्यांचं बल जे आहे तर ते आपल्याला त्यांचं ते प्रदान करत असतात. आणि म्हणून बलरामजींचे जे आहेत तर ते म्हणजे अवतार म्हणजे नित्यानंद प्रभूंना मानलं जातं. आणि मग बलरामजी आणि नित्यानंद जे श्रीकृष्ण आहेत ते काय आहेत, तर स्वयं कृष्णांचाच प्रत्यक्ष पहिला विस्तार म्हणजे जे आहेत बलरामजी आहेत. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण जे आहे तर म्हणजे त्यांचं जे अवतरण होतं त्यावेळेला भगवान आपल्या सर्व शक्तीनिशी अवतरित होतात, पण भगवानांचा जो शक्ती पुरवणारा अवतार म्हणजे आध्यात्मिक शक्ती भगवानांच्या कुठल्या रूपातून आपल्याला मिळते, तर ती बलरामजींच्या रूपातून मिळते. आणि म्हणून बलरामजींचं रूप म्हणजे कोण आहेत, अवतार म्हणजे कोण आहेत, तर नित्यानंद प्रभू आहेत. म्हणून आपण नित्यानंद प्रभूंच्या चरणी किंवा आध्यात्मिक बळासाठी आपण चैतन्य महाप्रभूंनी हे सगळं चैतन्य चरितामृतीमध्ये लिहिलंय की आपले जे आध्यात्मिक गुरु आहेत हे म्हणजे कोण आहेत, तर हे जे आहेत हे प्रकाश रूप आहेत. कोणाची, तर कृष्णांची. कशासाठी, तर आध्यात्मिक त्यांचं बल जे आहे, भगवानांची आध्यात्मिक शक्ती जी आहे तर ती देणारी ही प्रकाश रूप आहेत. आणि ही प्रकाश रूप का म्हटलंय, तर ही नित्यानंद प्रभू जे आहेत तर नित्यानंद प्रभूच भगवान यांची किंवा नित्यानंद प्रभू म्हणजेच कोण, बलराम, तर हेच भगवान यांची आध्यात्मिक शक्ती आपल्याला प्रदान करू शकतात. आणि म्हणून मग आध्यात्मिक शक्ती प्रदान करणारे ही नित्यानंद प्रभू आहेत. आणि त्यांच्या परंपरेमध्ये आपले सर्व गुरु आचार्य येतात की जे आध्यात्मिक गुरु आहेत. आणि म्हणून हे आध्यात्मिक गुरु म्हणजे मूलतः कोण आहेत, भगवान यांची प्रकाश रूप आहेत. कशी, तर बलरामजींच्या मुळे. कशा पद्धतीनं, तर बलरामजींची ती सगळी परंपरेतले जे आध्यात्मिक गुरु आहेत ही वेगवेगळी विस्तारित म्हणजे ती शक्ती त्यांच्यामध्ये विस्तारित आहे. आणि म्हणून त्यांना प्रकाश रूप असं म्हटलेलं आहे. आध्यात्मिक गुरु जे आहेत, दीक्षा गुरु आणि शिक्षा गुरु दोन्ही प्रकाश रूप असे म्हणले भगवान यांची चैतन्य चरितामृतामध्ये उल्लेख आहे. कशी आहेत, तर भगवान जे आहेत ते आपला विस्तार जो करतात पहिला संकीर्षण या रूपामध्ये, त्या संकीर्षण विस्तारालाच बलराम म्हटलं जातं, अनंत शेष म्हटलं जातं, बलभद्र म्हटलं जातं, बलदेव म्हटलं जातं, की जे चैतन्य महाप्रभूंच्या बरोबर लीला करायला नित्यानंद प्रभूंच्या अवतारात आले. आणि म्हणून नित्यानंद प्रभू हे बलरामजींचा अवतार आहेत. आणि म्हणून ती खरी भगवानांची आध्यात्मिक शक्ती आहे की जिच्या माध्यमातून आपल्यावर ते कृपा करतात, गुरूंच्या माध्यमातून, आचार्य परंपरेत जे गुरु आहेत तर त्या माध्यमातून ती कृपा आपल्याकडे येत असते. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये गुरु येणं आवश्यक आहे, गुरुपादाश्रय होणं आवश्यक आहे, किंवा गुरूंचा आपल्याला निधान म्हणजे काय म्हणू, आस्पायर म्हणजे गुरूंचा म्हणजे गुरूंनी आपल्याला कृपेचा ओघ देणं आवश्यक आहे आणि दीक्षा होणं आपल्याला आवश्यक आहे, तेव्हाच कृष्ण कृपा आपल्याला मिळू शकते. तर हे आपण ह्या स्लाइड मधून अभ्यासला. आता पुढे जाऊ आपण. फार महत्वाचं होतं, सगळ्यांना लक्षात आलंय हवा. पुढे जाऊ. महत्वाची गुपित सर्वांना कळली. 5 4 अध्यायात
दुसरा जो अध्याय आहे 10व्या स्कंदातला, यातून बरीच गुपित आपल्याला कळली पहा. आता आपण पुढे जाऊया. आता ज्या वेळेला गर्गमुनी जे आहेत म्हणजे तर ते कोण होते, तर वसुदेव आणि देवकी यांचे राजपुरोहित होते. आता त्यांच्याकडे नामकरणाचा सोहळा करावा तुम्ही, अशी नंद महाराजांनी म्हणजे नंद महाराजांकडे तुम्ही जाऊन करावा असं वसुदेवांनी इच्छा प्रकट केली. मग त्यावेळेला काय झालं की आता हे राजपुरोहित होते, पण कंसाला ही गोष्ट कळेल की जिकडे राजपुरोहित केले तर म्हणजे तिकडे नक्की कृष्णाचा जन्म झालाय, बरोबर. आणि म्हणून गर्गमुनी जे होते तर त्यांना जेव्हा नंद महाराजांना सांगितलं होतं की गर्गमुनींकडून तुम्ही नामकरण करून घ्या वसुदेवानी. पण त्यावेळेला जेव्हा त्याचं नाव ठेवण्यात येणार होतं तर त्यावेळेला नंद महाराजांनी काय केलं, त्यांना गुपचूप बोलावलं. का तर कंसाला ते कळेल. अशीच घटना घडली होती कृष्ण जन्माच्या वेळी. आणि मग गर्गमुनी जे आहेत तर ते आले तिथे. आणि मग नंद महाराज जे आहेत तर त्यांनी आपला जो मुलगा होता रोहिणीच्या गर्भामध्ये, म्हणजे जो मुलगा होता तर तो जो आहे तर त्याचं नामकरण करायला सांगितलं. मग त्याचं नामकरण काय करण्यात आलं, तर राम म्हणून करण्यात आलं. म्हणजेच काय की इथे आपण समजून घेऊया की बलदेव जे आहेत तर त्यांचं गर्गमुनींनी नामकरण काय केलं, तर राम, किंवा त्यांनी काय सांगितलं त्यांना की तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे यदूंच्या कुटुंबामध्ये याला आता बलभद्र, बलदेव, संकीर्षण किंवा राम अशा नावाने ओळखलं जाईल. मग गर्गमुनींनी त्यांना 3 नावं दिली. कुठली दिली, तर बलराम, संकीर्षण आणि बलदेव. आणि म्हणून बलरामजी जे आहेत तर त्यांना जे आहे योग्य पद्धतीने देवकीच्या गर्भातून स्थानांतरित केलं होतं रोहिणीच्या गर्भामध्ये. आणि अशा पद्धतीने कृष्ण जे आहेत तर त्यांचा मोठा भाऊ म्हणजे बंधू म्हणून यांचं अवतरण करण्यात आलं बलरामजींचं. म्हणजे त्यांच्या जन्मामध्ये 8 दिवसाचाच फरक आहे, म्हणून बलराम पौर्णिमा कृष्ण जन्माच्या आधी 8 दिवस असते पहा. पौर्णिमेला त्यांचा जन्म झाला. मग आता हे कोण आहेत, खरेखुरे कोणाची मुलं आहेत, तर खरेखुरी मुलं कोणाची देवकीची आहेत. पण अशा पद्धतीने भगवान यांनी ही योजना आखली आणि रोहिणीच्या गर्भातून जे आहे ते बलरामजींचा जन्म त्यांनी घडवून आणला. तर आणि मग नंद बाबांनी त्यावेळेला नामकरण जो सोहळा आहे तर तो गर्गमुनींच्या माध्यमातून तिथे आयोजित केला. मग अशा पद्धतीने ही घटना घडली. आता पुढे जाऊ आपण. हो, त्याच्या पुढच्या स्लाइड वर जाऊ. इथं आपण एक छान लीला अभ्यासणार आहोत की लोणीची चोरी कशा पद्धतीने कृष्ण बलराम करायचे. तर आपण इथे लीला अभ्यासाला सुरुवात करतो आहोत. मग आता आम्ही जर उंचावरती दही ठेवलं, उंचावरती असं शिंकाळ्यात बांधून वगैरे, तरी पण कृष्ण बलराम येतात आणि ते अंधार असला तरी सुद्धा ते शोधतात आणि ते खाऊन टाकतात. अशी तक्रार गोपी घेऊन गेल्या बरं का. मग गोपींनी काय तक्रार केली की त्यांच्या अंगावर खूप सारे दागिने आहेत, सोनेरी सगळे चमचमतात ते हिऱ्यांचे, जवाहरांचे, आणि त्यामुळे त्यांना अंधारात सुद्धा दिसतं. आणि म्हणून त्यामुळे ते आमच्या घरी येतात आणि शिंक्यावरचं लोणी जे आहे ते चोरून खातात आणि सगळं म्हणजे सांडलवण करून सगळं नाश करून जातात. मग आता हे सगळं म्हणजे त्यांना त्यांच्यापासून लपवून ठेवलं तरी सुद्धा त्यांच्या म्हणजे अंगावरच्या दागिन्यामुळे त्यांना समजतं. म्हणून मग आता काय करायचं असं त्यांनी तक्रार केली बरं का एकदा गोपींनी यशोदा मैयाकडे. मग त्यावेळेला ते तेवढ्यावरच थांबत नाही, तर येतात ते येतात आमच्या लहान मुलांना खोड्या काढतात, त्यांच्या जी लहान मुलं आहेत त्यांना रडवतात आणि मग निघून जातात. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांच्या सगळ्या खोडकर लीला ज्या आहेत भगवान यांच्या सुरू झाल्या होत्या. मग आता ते कशासाठी, तर भगवान हे लोणी चोरून घेण्यासाठी तिथे जात असत. आणि मग तिथे शिंकाळ्यावरचं लोणी जे आहे तर ते म्हणजे ते चोरून ते आणि बलराम खात असत.
अशा पद्धतीची ते लीला करत असतात. मग त्यांच्या उंचावर असेल ते त्यांच्या हाताला येणार नसेल तर ते काय करत असतात, काहीतरी आधाराला खाली लाकडी फळी किंवा पाट असं घेत असत, किंवा जात्यावर चढायचे, जात पायाखाली घेऊन, आणि ते काय करायचे की ते जे मडकं आहे त्याला भोग पाडायचे आणि त्यातनं लोणी किंवा दही जे काही असेल ते खायचे. तर अशा पद्धतीने त्यांची लीला घडत असते. मग तुझी मुलं आहेत ती दागिने घालून येतात, त्यांना त्यामुळे प्रकाश मिळतो आणि त्यामुळे त्यांचं लोणी चोरून खातात रात्री अपरात्री येऊन सुद्धा, अशी त्यांनी तक्रार केली. मग यशोदामाईंनी काय केलं, त्यांचे दागिने काढून टाकले सगळे बरं का. तरी पण त्या गेले तरी पण ही कशी काय अंधारात येऊन म्हणजे चोरी करतात आणि लोणी खातात अशी चर्चा करायची गोपी इथे पहा चित्रात. तर भगवान जे आहे तर त्यांचं जे आध्यात्मिक तेज आहे, स्वयंप्रकाश, तसंच बलरामजींचं आहे ना, त्यांचं ते शक्ती स्वरूप आहे. आणि त्यामुळं त्यांचा जो दिव्य प्रकाश असतो आध्यात्मिक, त्या प्रकाशामुळे तिथे उजेड निर्माण व्हायचा आणि त्यामुळे ते ती लीला करू शकत असायचे. आणि त्यामुळं त्यांच्या अशोदाबाईंनी दागिने जरी काढले तरी देखील त्या दिव्य प्रकाशामुळं ते काय करत असत, तर तिथं शिंक्यावर टांगलेलं जे लोणी आहे तर त्याचे मटके जे आहेत ते काढून ते लोणी खात असत. तर अशा पद्धतीने ही सुंदर लीला घडायची आणि त्याबद्दल देवकीकडे अशा ज्या आहेत ना गोपीच्या तक्रारी घेऊन जायच्या. आणि मग त्यांनी अशा पद्धतीने सांगितलं की ते दागिने घातल्यामुळं त्यांना सगळं अंधारात पण दिसतं म्हणल्यावर यशोदाबाईंनी दागिने काढून टाकले, तरी पण त्यांनी जाऊन चोरी केली. तर ती कशामुळे केली, तर ते स्वतः आध्यात्मिक तेजाने जे हरलेले आहेत सगळे आध्यात्मिक स्तरावर, ते भगवान आणि भगवानांचं जे आहे ते विस्तार आहे. तर त्यामुळे आध्यात्मिक शक्तीचं जे तेज असतं, भगवानांची जी शक्ती आहे ब्रह्मज्योती, तर त्याचं ते तेज आहे. भगवानांच्या शरीरातून विस्तारित होणारे प्रकाश किरण म्हणजे काय, ब्रह्मज्योती आहे, ते किरण आहेत सगळे. आणि त्यानेच प्रकाश मिळतो सूर्याला आणि इतर सगळ्याच्या म्हणजे ताऱ्यांना सूर्यापासून. मग इतकं तेज जर प्रसारित होतंय भगवानाच्या शरीरातून, तर त्यांचाच बलदेव हे अवतार आहेत, मग त्यांच्या शरीरातून पण तेज प्रसारित होत असतं आणि म्हणून या तेजामुळं त्यांना अंधारात ते दिसत असे. आणि अशा पद्धतीची सुंदर लीला भगवानांनी करायला सुरुवात केली आणि त्या सगळ्यामध्ये बलदेवांना सोबत घेऊन त्यांनी लीला केली. मग ही पहिली लीला बलरामजींच्या सोबतची त्यांची, लोणी चोरायला जायची. आता पुढच्या लीलेमध्ये जाऊया आपण. हा, आता कृष्ण जे आहेत तर ते बलरामजी जे आहेत तर त्यांची स्तुती कशी करतात ते आपण पाहणार आहोत. म्हणजे कृष्ण आणि बलराम जे आहेत ते थोडेसे मोठे झाले बरं का. आणि मग आता ते मोठे झाल्यानंतर जे कृष्ण जे आहेत तर त्यांना जंगलातून घेऊन जात असतात, म्हणजे लता वेली इथून फिरत असतात वनातून. ज्या वेळेला कृष्णांना घेऊन म्हणजे बलराम, तर त्यावेळेला कृष्ण आणि बलराम जेव्हा अशा पद्धतीनं वनातून विचरण करत असतात तर त्यावेळेला कशा पद्धतीनं कृष्ण बलरामजींची स्तुती करतात हे फार सुंदर असं वर्णन आहे आणि ते आपण आता अभ्यासणार आहोत. मग आता ते काय म्हणतात, बलरामजी जे आहेत तर त्यांना जे आहेत कृष्ण कसं त्यांचं वर्णन करतात, कशी त्यांची स्तुती करतात ते आपण समजून घेऊया. तर या चित्रात फक्त त्यांनी त्यांची स्तुती केली आहे एवढंच म्हटलंय, पण ती कशी स्तुती केली आहे ती आपण समजून घेणार आहोत. ह्याच्या आधीची स्लाइड असू दे, हा हीच असू दे. तर आता ही जी स्तुती आहे ती खूप सुंदर आहे आणि आपण ही समजून घेऊया. तर या स्तुतीमध्ये काय म्हटलंय, कृष्ण काय म्हणतात बलरामजींना, आणि हे चित्र फार महत्वाचं आहे. त्या चित्रातून आपल्याला समजणार आहे, त्यामुळे समोर चित्रात पहा आपल्याला आपण सगळ्यांनी. आणि ही जी स्तुती आहे तर ही पाहूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. यातला चौथा आणि पाचवा श्लोक आहे ना, 10व्या स्कंदातला 15व्या अध्यायातल्या चौथ्या आणि पाचव्या श्लोकामध्ये पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते म्हणजे कोण, भगवान कृष्ण असे वनातून चालले होते. एक सरोवर पण तिथे होतं. मग आता त्यावेळेला त्या दोघांनी जेव्हा प्रवेश केला त्या वनामध्ये, तर त्यावेळेला काय घडलं, तर भगवान श्रीकृष्णाने पाहिलं की वनातील जे विशाल वृक्ष आहे त्यांना अशी तांबूस कोवळी पालवी फुटली. तिथे चित्रात पहा, तांबूस कोवळी पालवी फुटली पहा या वृक्षांना, म्हणजे नवी पालवी फुटली होती. आणि ते फुलाफळांनी लगडलेले असल्यामुळं त्यांना फुलं पानं अशी लगडले होते पहा सगळे. आणि त्यामुळे ते काय करत होते, तर ते कृष्णांच्या
म्हणजे ते जे लगडलेले होते तर ते असं मग त्यांची शाखांची जी अग्र होती म्हणजे काय ह्या शाखा आहेत ह्या सगळ्या त्यांची अग्र म्हणजे वेगवेगळ्या वनस्पती आहेत म्हणजे शाखांची जी अग्र आहेत वेगळी चालत असताना ह्या वृक्षांची तर ही आपल्या चरणांना स्पर्श करतायत हे पाहिलं कृष्णाने हे पाहिलं हे कृष्ण आणि म्हणजे जे बलराम कृष्ण आणि हे बलराम आहे तर कृष्णाने पाहिलं की हे सगळे पानं फुलांची जी लगडलेली वृक्ष आहेत त्यांची अग्र म्हणजे टोक आहेत त्यांच्या पायांना चालत असताना इथे तळ्या शेजारी उभे आहेत पण ते चालत येत असताना स्पर्श करतात हे पाहिलं भगवान आहेत त्यांच्या चरणांमध्ये स्पर्श करायचा हे सगळे जीवात्मे प्रयत्न करतायत इतकी सुंदर लीला मग त्यांनी स्मितहास्य केलं आणि थोरले बंधू जे आहेत बलराम यांना हे बंधू बलरामजी यांना ते काय म्हणाले की त्यांची विनोद करण्याची वृत्ती जागृत झाली म्हणजे कृष्णांची आणि ते काय म्हणाले वनातील वृक्षांनी जणू काही आपल्याला नमस्कार करण्यासाठी सगळी शाखांची अग्र आहेत ती भूमीवर टेकवली सगळी शाखांची टोक आणि ते का नमस्कार करतायत तर तुम्ही माझ्या सोबत आहात म्हणून नमस्कार करतायत असं भगवान स्वतः म्हणतायत बरं का आणि मग भगवान श्रीकृष्ण काय म्हणाले की हे बलराम दादा म्हणजे ही खूप सुंदर लीला आहे तूच सर्वश्रेष्ठ आहेस आणि सगळ्या देवी देवतांना तुझ्या चरण कमलां म्हणजे ते चरण कमलांची आराधना करतात सगळे देव देवता आता हे वृक्ष सुद्धा पहा तुझ्या पदकमळाची कसे नतमस्तक होत आहेत खरं तर ते कृष्णांच्या पदकमळाची नतमस्तक होत आहेत पण भगवान यांना चेष्टा करायची म्हणजे इच्छा झाली ती पण एक लीला आहे बलरामजींची चेष्टा करायची इच्छा झाली ही एक लीलेचा भाग आहे आणि हे वृक्ष पहा स्वतःच्या जन्मास कारणीभूत असणारं घोर अज्ञान दूर व्हावं म्हणून तुला फळं फुलं अशी अर्पण करतायत म्हणजे ते चालत तशी फुलं पडत फळं पडत मग भगवान त्यांच्या चरणी जाण्यासाठी प्रत्येक फूल म्हणजे ते सुद्धा आध्यात्मिक स्तरावर लिव्हिंग बिंग म्हणजे जीवात्मा आहे ना फूल पान फळ ते सगळेजण भगवान चालत असताना ती वृक्षांनी काय केली होती आपली टोकं सगळी त्यांच्या चरणाला स्पर्श करतील आणि त्यामुळे आपल्याला पावन होऊ आणि मुक्ती मिळेल भगवंतावर स्थान मिळेल म्हणून ते खाली खाली येत होते म्हणजे हे सगळे जीवात्मे होते एक प्रकारे भगवान यांची जी आहे तर संघ मिळण्यासाठी अशा पद्धतीचं जे होतं ते आचरण होतं म्हणजे हे देखील जीवात्मा आहेत आणि त्यांना वृक्षाचं जन्म का मिळालाय तर त्यांच्या पूर्वकर्मामुळं मग त्या कर्मा आणि त्या कर्मातलं ते अज्ञान दूर व्हावं म्हणून ते काय करतायत मग आपली जी फळं फुलं आहेत तर ती त्यांच्या चरण कमलांचा स्पर्श व्हावा म्हणून त्यांचे चरणांशी अर्पण करतायत पहा म्हणजे गतजन्मातल्या अपराधी कृत्यामुळे त्यांना वृक्षयोनी मिळाली आणि ते अचल आहेत फिरू शकत नाही मग कृष्णांसमवेत ते वृंदावनमध्ये भ्रमण नाही करू शकत आणि म्हणून वृंदावनातल्या वृक्षांना काय वाटत होतं म्हणजे की ब्रजभूमीतली खरी तर वृक्ष गायी माकडं सगळे जीव म्हणजे प्रत्यक्ष भगवान यांचा सहवास लाभलेले थोर जीवात्मे आहेत म्हणून वृंदावनला गेल्यावर त्यांचा आपण आदर करायचा कुणाचाही अनादर नाही करायचा पण विरहाच्या भावनेमुळे व्याकुळ झालेले हे जे वृक्ष आहेत ते स्वतःला अज्ञानी मानतात खरं तर वृंदावनमध्ये वृक्ष बनून जन्म घेणं म्हणजे सुद्धा मोठी गोष्ट आहे महात्मा स्तरावर असेल एखादा व्यक्ती तरच त्याला तो जन्म मिळू शकेल इतकं त्याचं म्हणजे पावित्र्य असणं आवश्यक आहे आणि मग तरी देखील ते स्वतःला अज्ञानी मानतात ते थोर महात्मे असले तरी वृक्ष म्हणजे सुद्धा थोर महात्मे आहेत त्यांनी वृंदावनात भगवान यांच्या सोबत लीला करायला जन्म मिळावा म्हणून ती इच्छा केली म्हणून त्यांना मिळालाय आणि मग ते कृष्ण बलरामांच्या पदकमळांना स्पर्श करून आपली शुद्धी करायचा प्रयत्न करतायत आणि त्यांची ही भावना कृष्णाने जाणली आणि म्हणून त्यांनी प्रेमाने दृष्टिक्षेप टाकला आणि मग बलरामजींसमोर त्यांच्या भक्तिसेवेचं गुणगान केलं आणि त्याचा जो आहे श्रेय हे कुणाला दिलं बलरामजींना का तर ते भगवान यांची शक्ती आहे बलरामजी म्हणजे ते गुरुतत्व आहे आणि म्हणून त्यांना श्रेय दिलं म्हणजे पहा भगवान यांनी कशा पद्धतीने ही सुंदर लीला केली म्हणजे भगवान यांची योजना आहे बलरामजींचं प्रकटीकरण गुरूंचं प्रकटीकरण आपल्या जीवनामध्ये तर हे कोण करत असतात कृष्णांची योजना असते म्हणून कृष्णांच्या योजनेचा आपण भाग बनायचा आणि कृष्णांच्या योजनेमध्ये आपण काय बनायचं एक सेवा करण्याचं साधन माध्यम बनून कृष्णांची योजना कशी यशस्वी होईल हा प्रयत्न आपण करायचा असतो जसं पानं फुलं देऊन या वृक्षांनी कृष्णांची योजना यशस्वी होण्यासाठी बलरामजींच्या आणि कृष्णांच्या चरणी ती अर्पित केली मग त्यावेळेला श्रीकृष्ण जे आहेत तर ते संतुष्ट झाले आणि त्यांनी गुणगान केलं बलरामजींच्या समोर की पहा तुमच्या चरणी कशा पद्धतीनं ते नतमस्तक झालेले आहेत म्हणजे मग कृष्ण संतुष्ट होतात तेव्हा गुरु संतुष्ट म्हणजे कृष्ण
कृष्ण कोणाचं गुणगान करतात तर गुरूंचं गुणगान करतात, कारण त्याचे सर्वश्रेष्ठ भक्त असतात। मग कृष्णांच्या चरणी जेव्हा जायचंय त्यांनी गुरूंच्या चरणी आधी जाणं आवश्यक आहे, आणि जेव्हा गुरूंच्या चरणी गेलेला एखादा भक्त पाहतो तेव्हा कृष्ण त्याचं गुणगान करतात। म्हणजे कृष्ण काय म्हणतात की तो माझा भक्त आहे, की जो माझ्या दासानुदासानी दास जो म्हणून राहतो, म्हणजे माझ्या दासाचा जो दास म्हणून राहतो तो मला भक्त प्रिय आहे। भागवतात पुढे श्लोक येतो तसं ही पानफुलं जी अर्पित केली या भक्तांनी, आपल्या अज्ञान आहे, आपल्याला अज्ञानी मानून महात्मे आहेत थोर वृक्ष म्हणजे सुद्धा, तर ती बलरामजींच्या आणि कृष्णांच्या चरणी अर्पण केली। मग कृष्णाने मोठेपणा कोणाला दिला? चेष्टा करण्याच्या हेतूने बलरामजींना। पण या कृष्ण जेव्हा चेष्टा करतात तेव्हा सुद्धा त्याला गंभीर गूढ अर्थ असतो, तो म्हणजे काय आहे की कृष्ण बलरामजींचं म्हणजे गुरुतत्व जे आहे ते आपल्या समोर मांडतात एक प्रकारे, आणि यांच्या चरणी ही पानं फुलं अर्पित केल्यावर म्हणजे यांच्या चरणीला वृक्षांनी आपली सेवा पाना फुलांच्या फळांच्या माध्यमातून अर्पित केली। मग यांच्या चरणी गुरुचरणी जेव्हा आपण आपली सेवा समर्पित करतो तेव्हा आपल्यावर कृष्णाची कृपा होऊन कृष्ण संतुष्ट होतात, म्हणजेच कृष्ण त्यांची जी सेवा आहे ती स्वीकारून त्यांचं गुणगान करत असतात। जसं पाना फुलांची सेवा त्या वृक्षांची त्यांनी स्वीकारली आणि बलरामजींना त्यांनी त्यांच्या बलरामजींसमोर त्यांनी गुणगान केलं की पहा ही तुमच्यासाठी सगळे झुकलेली आहेत। तर हा सगळ्याचा अर्थ आपण असा घ्यायचा की बलरामजींच्या समोर कृष्णाने जेव्हा गुणगान केलं ह्या सगळ्या वृक्षांचं तेव्हा त्यांची स्वीकारली त्यांनी भगवान म्हणून सेवा, आणि म्हणून बलरामजींना मोठेपणा देऊन त्यांची चेष्टा करण्याची लीला केली। पण त्यातून त्यांनी काय केलं? गुरुतत्व पण प्रस्थापित केलं, आणि ह्या गुरूंच्या माध्यमातून गुरूंच्या चरणी तुम्ही सेवा पानं फुलं समर्पित जेव्हा करताय तेव्हा ती मला पोचतात। म्हणजे मी आणि गुरु हे समान आहोत, अभिन्न आहोत, वेगळे नाही आहोत, ही त्यांनी ह्या माध्यमातून म्हणजे ह्या लीलेतून आपल्यापर्यंत ही जी आहे तर ही शिकवण पाठवली पाहिजे, ही आपण समजून घेणं आवश्यक आहे की भगवान यांच्या लीलांना गूढ अर्थ आहे, आणि ते समजण्यासाठी देखील भगवानांचे उच्च स्तरावरचे जे भक्त आहेत त्यांच्याकडून आपण जाणणं आवश्यक आहे। आपल्यासारख्या सामान्यांना ह्या लीला आणि त्यामागचे मतितार्थ समजणं, की त्यांना काय शिकवण द्यायचे, काय उद्देश करायचा आहे हे समजून घेणं सुद्धा नाही तर खूप अवघड आहे। मनाने आपण वेदांचे गूढ अर्थ करायला गेलो भागवतातल्या श्लोकांचे तर हे योग्य नाही होणार, कारण आपलं जे मन आहे ते भौतिक आहे आणि शब्दांचा अर्थ वेगळा असतो आणि त्यातून निघणारा मतितार्थ वेगळा असतो। आणि वेदांचं सत्य जे आहे ते असा जो साक्षात्कारी पुरुष असतो की जो स्वयं जो कसा असतो तर जो स्वरूप सिद्ध व्यक्ती असतो, ज्यांना आपलं स्वरूप जाणलेलं असतं असाच व्यक्ती की जो भगवानांचा उच्च कोटीचा भक्त असतो म्हणजे गुरु प्रमाणित आध्यात्मिक तेच आपल्याला मार्गदर्शन करू शकतात। आणि हे प्रमाणित आध्यात्मिक गुरु म्हणजेच कोण असतात तर भगवानांचे प्रकाश रूप असतात, दीक्षा गुरु शिक्षा गुरु, आणि म्हणजेच हे कोण असतात नित्यानंद जींचं गुरुतत्व असतात, म्हणजेच बलरामजींच्या स्वरूपात असतात। आणि जेव्हा बलरामजींची कृपा होते, बलरामजींना आपण सेवा समर्पित करतो तेव्हा कृष्णाचं गुणगान करतात, म्हणजे ते कृष्णापर्यंत पोहोचते आणि कृष्ण आपल्यावर कृपा करतात। म्हणून बलरामजी भगवान सेवा भावामध्ये राहतात, आणि म्हणून गौडीय परंपरेमध्ये आपण दास्य भाव सेवा भावामध्ये राहण्याला महत्व आहे। आपण म्हणजे दास्य भावाने सेवा करणं ह्याला महत्व दिलं जातं, सेवा किंवा सेवक भावनेनं सेवा करणं ह्याला महत्व दिलं जातं। पुढे जाऊ आपण आता कृष्ण आणि बलराम यांच्या लीला कशा सुंदर सुंदर होत्या तर हे 14व्या श्लोकात आपण समजून घेणार आहोत। 14व्या श्लोकामध्ये काय सांगितलंय की एकदा श्रीकृष्णांचे थोरले बंधू किंवा बराच वेळ खेळले बलराम, ते खेळल्यानंतर खूप थकून जायचे। मग त्यांनी काय केलं, आपले जे मित्र आहेत त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून विश्रांती घ्यायला सुरुवात केली, झोपलेत पाहायचं गोपीचंदांच्या मांडीवर ते झोपले आपलं डोकं ठेवून। तर त्यावेळेला काय केलं की आपल्या एका सवंगड्याच्या मांडीवर डोकं ठेवून तेव्हा जे झोपी गेले तर त्यावेळेला श्रीकृष्ण काय करायचे की त्यांची जे बलराम जे आहेत तर त्यांचं जे म्हणजे पाय आहेत तर ते चेपून त्याची सेवा करायचे, म्हणजे जेणेकरून त्यांचा थकवा जो आहे तर तो दूर होईल। म्हणजे अशा प्रकारे भगवान जे आहेत भगवान श्रीकृष्ण तर ते जी आहेत तर ती बलरामजींची सेवा करायची। मग ह्याच्यातून आपण अर्थ काय घ्यायचा, भगवान यांचे पाय चेपून देणं, त्यांना पंख्यानं वारा घालणं, त्यांना पिण्यासाठी पाणी आणून देणं नदीतून, अशा अनेक सेवा भगवान करायचे बरं का। मग अशा पद्धतीने ही लीला घडली। मग आता कधी कधी गोपमित्र नाचू गाऊ लागायचे, परस्परांशी भांडायचे, तेव्हा
काय करायचे, जवळच असलेले जे कृष्ण आहेत ते बलराम आणि ते काय करायचे, तर बलराम जे आहेत तर त्यांच्या जे मित्र आहेत त्यांच्या कृतीची प्रशंसा करायचे आणि हसायचे, की जेणेकरून काय व्हायचं, की ते सगळं भांडण मिटून जायचं. अशी सुंदर लीला म्हणजे गोपीजनांसोबत केली त्यांनी. आणि मग आता श्रीकृष्ण कधी कधी म्हणजे खेळ खेळून थकून जायचे, मग ते झाडाच्या मुळाशी जी कोवळी पानं आणि अंकुर असायची त्याची शय्या करायचे, मग त्यावर ते गोपमित्रांची मांडी आहे त्याचा उशीसारखा उपयोग करून कृष्ण पण झोपी जायचे. मग अशा पद्धतीने कृष्ण बलरामजींची पण सेवा करायचे आणि कृष्ण पण तिथे झोपी जायचे. मग अशा पद्धतीने भगवान यांनी सुंदर सुंदर लीला ज्या आहेत त्या बलरामजींच्या समोर केल्या. आता पुढे जाऊ आपण. पुढची स्लाइड घेऊ. आता धेनुकासूर आहे तो राक्षसाचा आता त्यांनी वध कसा केला हे आपण आता समजून घेणार आहोत. आता धेनुका सुरू जो आहे तर त्याचा वध जो आहे तर तो करण्यासाठी म्हणजे जी पार्श्वभूमी होती तर ती काय घडली, आता चित्रात सगळं दाखवलंय त्यानुसार आपण समजून घेणार आहोत. मग एकदा काय झालं, राम म्हणजे जे श्रीदामा, सुबल किंवा स्तोक कृष्ण अशी नाव असलेली गोप बालक होती बरं का, म्हणजे गोपजन आहे. तर ते जे आहेत तर हे सगळे जण जे आहेत ते कृष्ण आणि बलराम जे आहेत तर त्यांना काय म्हणाले, की तालवनामध्ये खूप स्वादिष्ट अशी छान छान फळं आहेत बरं का. तालवन म्हणून आहे तिथे आणि तिथे खूप छान छान अशी फळं आली, मग ती खायला मिळावी अशी सगळ्या गोपकुमारांना इच्छा होती. मग त्यांनी आता बलराम आणि कृष्णांना स्तुती करायला सुरुवात केली, की तालवनामध्ये म्हणजे ताल वृक्षांनी भरलेलं एक मोठं वन आहे त्याला म्हणायचं तालवन, तिथे ब्रजभूमीमध्ये. आणि मग ते काय म्हणाले गोपचंद, की मथुरेच्या पश्चिमेला म्हणजे 2 योजना अंतरावर गोवर्धन पर्वत आहे आणि मग तिथं हे तालवन आहे. मग मथुरेला 1 योजना अंतरावर तालवन आहे, म्हणजे ते कुठं आहे तर मथुरेच्या 1 योजना अंतर तालवन आहे. तालवनच्या पुढे गोवर्धन पर्वत, म्हणजे 2 योजना अंतरावर गोवर्धन पर्वत, म्हणजे मथुरा आणि गोवर्धनच्या मध्ये तालवन आहे. मग तिथे ते तालवन आहे ना तर ते धेनुकासूर नावाच्या राक्षसाला ते सांभाळण्याची सेवा दिली आहे. कौसाने सगळे राक्षस मंत्री नेमलेले होते. मग तालवन हे मथुरा आणि गोवर्धन याच्या मध्ये मध्यभागी आहे आणि तिथे छान काळी माती आहे, पाषाण रेत आहे, दर्भाच्छादित आहे आणि भूमी एकदम मस्त मृदू अशी छान आहे, मोठी आहे. खूप छान प्रदेश आहे तो आणि त्याचं ताल वृक्ष आहे तर त्याला छान छान फळं लागले. आता ताल वनातल्या वृक्षाची किती फळं गळून खाली पडतात, आताही गळून पडलीत आणि तिथे निवास करणारा जो धेनुक नावाचा दुष्ट राक्षस आहे तो कुणालाही ती फळं नाही घेऊन देत असं गोपबालकांनी सांगितलं. आणि सार्वजनिक वन आहे ते, म्हणजे तिथली फळं सगळेजण घेऊ शकतात ना, पण तो आपला अधिकार जो आहे तो ह्या धेनुकासुरांनी हिरावून घेतलाय. आणि गोपमित्रांना हे त्याचं वर्तन होतं ते बिलकुल आवडलेलं नव्हतं, तो कुणालाच फळं घेऊन द्यायचा नाही. मग त्यांनी काय केलं, की बालराम आणि कृष्णांना विनंती केली की हे चुकीचं आहे आणि आपल्याला ती फळं मिळाली पाहिजे. आणि त्यानं काय केलंय, मग त्यांनी माहिती दिली बलरामजींना आणि कृष्णांना. काय सांगितलं, की ते म्हणाले गोपमित्र म्हणाले, हे महाभाऊ बलराम, हे दुष्ट संहारक कृष्ण, इथून जवळ जे ताल वृक्षांनी भरलेलं मोठं वन आहे तिथं या असुरानं गाढवाचं रूप धारण केलंय. त्या चित्रात पहा, गाढव रूपात तो राहायचा असली. आणि तो महापराक्रमी आहे आणि त्याच्या समोर त्याचे पराक्रमी असे दुसरेही पुष्कळ राक्षस आहेत तिथे या वनामध्ये, त्यांनी ठेवलेत तिथे गस्त घालायला आणि त्याचं रक्षण करायला. आणि धेनुकासुराने जिवंत माणसं सुद्धा भक्षली आणि सर्व माणसांना पशूंना भय वाटावं अशा पद्धतीनं तो तिथे राहिलाय. आणि तालवनामध्ये त्यामुळे कुणी माणसं किंवा कुणी जात नाहीत, लोक पशु पक्षी सुद्धा जात नाहीत, म्हणजे पक्ष्यांना देखील तालवनावरून उडत जायला भीती वाटते. अशा पद्धतीनं गोपबालकांनी कृष्ण आणि बलरामांना त्वरित तालवनामध्ये जाऊन त्या धेनुकासुराचा नाश करायला प्रोत्साहित केलं. आणि मग आता शत्रू विनाशक असे ते आहेत. मग त्यांनी मग गोपबालकांनी काय सांगितलं, की ह्याच्या आधी तुम्ही
कृष्णाने अघ नावाच्या असुराला मारले, बका समान भयंकर राक्षसाचा वध केलाय. मग ह्या घृणास्पद धेनुकासुराला मारायला तुम्हाला काय वेळ लागणार आहे? आता गाढवाच्या रूपातला असुर आहे ना, आपल्या वृंदावनचा कट्टर शत्रू आहे, म्हणून तुम्ही काय करा की त्यांना मारून टाका त्याला, आणि आम्हाला त्या तालवनातली फळं आहेत ती खायला मिळालीच पाहिजेत. अशा पद्धतीने त्यांनी गोपबालकांनी इच्छा केली कृष्ण आणि बलरामांकडे, आणि त्यांची ती कळकळीची विनंती भगवान यांच्याकडे केलेली होती गोपबालकांनी. मग भगवान हे निश्चितच ही विनंती जी आहे आपल्या भक्तांची, तर ती यशस्वीपणे पार पाडणार होते आणि त्याचा सन्मान करणार होते भक्तांच्या इच्छेचा. मग काय घडलं, तर यापूर्वी कोणीही कधी खाल्ली नाही तशी स्वादिष्ट सुगंधी फळं त्या तालवनात होती. मग आता काय झालं, हा भाग आपण समजून घेणार आहोत. तर ही स्वादिष्ट जी फळं होती त्याचा सुगंध जो होता, म्हणजे पिकलेल्या फळांचा सुगंध सगळीकडे पसरला होता. मग आता श्रीधर स्वामींच्या मध्ये पूर्वेकडून वाहणाऱ्या वायूमुळे काय व्हायचं, तालवृक्षांच्या फळांचा सुंदर सुगंध सगळीकडे पसरला जायचा, आणि हाच वायू वृंदावनातल्या वर्षा ऋतूस पोषक असतो. आणि हा जो वायू आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारा, हा भाद्रपद महिन्यात वाहतो, आणि ताल वर्षाची फळं त्यावेळेला खूप छान पिकलेली असतात, आणि म्हणून त्याचा सुगंध सगळीकडे पसरलेला असतो, आणि तोच सुगंध गोपबालकांनी अनुभवला होता. मग आता त्यांनी काय सांगितलं कृष्णाला की आमच्यासाठी ती फळं घेऊन ये ना तू, आमची मन त्या फळांच्या सुगंधाने मोहित झाले. आणि ते बलरामाला म्हणाले आम्हाला ती फळं खायची तीव्र इच्छा झाली, आणि आमची तिथे जाण्याची कल्पना जर तुला आवडली असेल तर आपण सगळे मिळून तिकडे जाऊया. मग आता त्यांनी ठरवलं बरं का. मग पशु पक्षी मनुष्य सुद्धा तिथे जात नव्हते. अशा ठिकाणी गोपबालकांनी काय केलं, कृष्ण बलरामांना घेऊन जायची योजना आखली. आणि का, तर त्यांना कृष्ण बलरामांच्या शक्तीवर पूर्ण विश्वास होता की हे दोन बंधू आपल्याला विनासायास त्या धेनुकासुराला मारून टाकतील आणि आपल्याला स्वादिष्ट फळं खायला देतील, असं त्यांनी गृहीतच धरलं बरं का. आणि मग श्रीकृष्णांचे हे बालमित्र जे आहेत ते सुद्धा आत्मसाक्षात्कारी उन्नत जीव आहेत, पूर्वीचे ते ऋषीमुनी आहेत, पण ते गोपबालकाचा जन्म घेतलेले आहेत कृष्णांच्या लीला करण्यासाठी, कृष्ण लीलेमध्ये भाग घेतलाय त्यांनी. मग आता साधारण मधुर फळ खाण्याची इच्छा कोणालाही होईल. मग कृष्णा म्हणजे कृष्ण आहेत तर त्यांनी ठरवलं की आता ह्यांना घेऊन आपण जायचं वनामध्ये. मग कृष्णांनी काय केलं की अनेक असुरांचा त्यांनी वध केलेला होता, म्हणून या विशिष्ट दिवशी त्यांनी बलराम दादांना धेनुकासूर वधाचा सन्मान देण्याचं ठरवलं. म्हणजे हे सुद्धा कृष्णांचीच योजना होती, म्हणजे त्यांच्या योजनेशिवाय काहीच घडत नाही का. मग कृष्ण बलरामांनी केवळ गोपबालकांच्या संतुष्टीसाठी असुरवध केलाच नाही, तर असुर विनाशाची संकल्पना जी आहे ती जी आहे तर तालवनामध्ये त्यांनी प्रवेश करण्यासाठी ती मांडली होती गोपबालकांनी, तर ती देखील त्यांनी पार पाडली. मग आपल्या मित्रांचं संभाषण ऐकून दोघे पण बंधू हसले आणि करायची ठरवली, आणि मग ते सगळे सवंगड्यांना घेऊन तालवनाच्या दिशेने निघाले. मग श्रीकृष्ण मनामध्ये विचार करत होते, आता हे निघाले तिकडे बरं का, इथं चित्रात पाय सगळे निघाले तालवनामध्ये गेले. मग त्या कृष्ण विचार करत होते की तुच्छ गाढव एवढं कसं काय शक्तिशाली असू शकतं बरं का. हा, आणि मग म्हणजे इतकं कसं काय शक्तिशाली असेल असं त्यांच्या मनात आलं, तर तो असुर होता. मग भगवान बलरामाने सगळ्यात प्रथम तालवनामध्ये प्रवेश केला, आणि त्यानंतर त्यांनी एखादा उन्मत्त हत्ती कसं करतो, म्हणजे वृक्ष सगळे हलवतो ना गदा गदा, उन्मत्त हत्ती आपण बघितलं असेल तसं त्यांनी काय केलं, ताल वृक्ष जे आहेत ते गदा गदा हलवून बरीच जी फळं आहेत ती पाडली. आता इथं पहा, हे हलवायला लागले गदा गदा ताल वृक्ष, आणि त्यांनी बरीच फळं ही पाडली. इथे त्यांनी हलवायला सुरुवात केली इथं या चित्रामध्ये. मग काय झालं, ती फळं पडत असल्याचा ध्वनी म्हणजे तो आवाज जो आहे तो गाढव रूपी जो असुर होता धेनुकासूर, गाढवाच्या स्वरूपातला, त्याला गेला आवाज ऐकू गेला, आणि मग त्याने काय केलं, भयंकर अशी गर्जना केली, आणि इतकी जोरदार गर्जना केली त्यानं, तो असुरच आहे, शक्ती भरपूर सामर्थ्य भरपूर, त्यानं म्हणजे वृक्ष पर्वतांसहित सगळी पृथ्वी कापावी अशा म्हणजे वेगाने बलरामांच्या अंगावर धावून आला. मग आता जवळ येताच त्यानं काय केलं, आपल्या मागील पायांनी बलरामांच्या वक्षस्थळावर अत्यंत वेगानं प्रहार करायला सुरुवात केली. तो धावत आला आणि बलरामजींच्या वक्षस्थळावर त्याने इथे वेगाने काय केलं, प्रहार करायला सुरुवात केली.
मागील पायाने. मग तो बलरामांच्या सभोवती फिरू लागला, गाढवासारखा बेसूर आवाज काढत. आधी म्हणजे त्यानं आधी फिरू लागला, मग त्याच्यावर मागच्या पायाने असा छातीवर बलरामजींच्या प्रहार करायला सुरुवात केली. अशा पद्धतीनं त्यानं आपली ताकद दाखवली. मग काही वेळाने तो असुर काय झाला, पुन्हा बलरामजींच्या दिशेनं आला आणि त्यांच्याकडे पाठ करून उभा राहिला आणि म्हणजे मोठ्याने ओरडत बलरामांच्यावर पुन्हा त्यानं पाय झाडायला असे पाठीमागनं सुरुवात केली. अशाच पद्धतीने त्यानं सुरुवात केली. म्हणजे पाठीमागच्या पायांनी ताकदीनिशी त्यांच्या छातीवर आपटत त्याने पुन्हा मोठा म्हणजे कर्कश आवाज काढायला सुरुवात केली आणि पाय झाडायला छातीवर सुरुवात केली. मग हे सगळं जेव्हा बलरामजींनी पाहिलं तेव्हा त्यांनी काय केलं, एका हाताने त्याचे दोन्ही पाय पकडले. ते पहा चित्रात त्यांनी तो पाठीमाग असा पाठीमागचा भाग करून यायचा ना, मग त्यांनी एका हाताने त्यांचे दोन्ही पाय पकडले आणि त्याला घराघरात फिरवलं आणि एका तालवृक्षाच्या शेंड्यावर फेकून दिलं आणि त्याला इतक्या घराघरात त्यांनी फिरवलं, इथं पहा चित्रात एकाच हाताने पकडले आणि घराघरात फिरवलं आणि तालवृक्षाच्या शेंड्यावरती फेकून दिलं जोरात. हा, आणि त्यामुळे तो त्वरितच गतप्राण झाला, मरूनच पडला. मरून पडला तो. आणि बलरामजींनी काय केलं मग, धेनुकासुराचं मृत शरीर त्या वनातल्या सर्वात उंच वृक्षावर फेकून दिलं आणि त्याचे आवाडवे शरीर वृक्षाच्या शेंड्यावर पडलं. तसं ते वृक्ष गदागद हालायला लागले आणि वृक्ष गदागदा हलला तो आणि असुराच्या भाराला तो वृक्ष मोडून पडला आणि दुसरा वृक्षही मोडून पडला. दुसऱ्यामुळे तिसरा मोडून पडला, तिसऱ्यामुळे चौथा. असे एकामागोमाग एक इतकी शक्ती त्या असुराच्या केवळ शरीरामध्ये होती आणि असे कोसळून पडले अनेक वृक्ष. आणि बलरामांनी काय केलं, धेनुकासुराला इतक्या वेगानं उंच वृक्षावर फेकलं होतं की त्यामुळे तो वृक्ष इतका मोठा जरी करीत मोडून पडलाच, पण त्याच वेगानं स्वतःसोबत इतर अनेक वृक्षांनाही त्यानं पाडून टाकलं होतं. इतका वेग होता आणि इतकी ताकद होती बलरामजींच्या एका हातामध्ये. इथे चित्रात पहा दिसतंय, आपण पाहिलं. त्यानंतर बलरामांनी अगदी म्हणजे हे जे लिहिलंय, धेनुकासुराचं शरीर सर्वात उंच वृक्षावर फेकलं, त्यामुळं काय झालं की एक वारा निर्माण झाला. तो स्पीड असतो ना, तो त्यामुळं तो जो वेग असतो फेकण्याचा, आणि त्यामुळं वाऱ्यानं नासधूस तशी व्हावी तशी तालवनातील वृक्ष एकमेकावर आदळून त्या वेगामुळे ती नासधूस होऊन म्हणजे आपटून ते वृक्ष एकदम कोसळून पडले. मग आता बलरामजी जे आहेत तर त्यांनी म्हणजे धेनुकासुराचा असा वध करावा, म्हणजे काही फार मोठं आश्चर्य नाही. म्हणजे अनंत आणि विश्वाचे नियंत्रक आहेत म्हणजे बलरामजी जे आहेत. आणि म्हणजे ज्या प्रमाणात आपण आडवे विणलेले तंतू म्हणजे वस्त्राचा आधार मानतो, त्याप्रमाणे अखिल विश्वाचा आधार म्हणजे स्वतः भगवान आहेत आणि भगवान यांचंच रूप म्हणजे बलरामजी आहेत आणि दैवी ऐश्वर्य आहे त्यांच्यामध्ये. आणि तालवनामधला जो अनधिकृतपणे अधिकार गाजवू पाहत होता धेनुकासूर, तर भगवान बलरामजींच्या माध्यमातून धेनुकासुराच्या कुळाचा विनाश करायची इच्छा जी आहे ती बलरामजींच्या हातूनच घडावी अशी कृष्णांची इच्छा होती. आणि आवश्यक तेवढं विनाश त्याचा वध करण्यासाठी, त्याचा विनाश करण्यासाठी दैवी ऐश्वर्य त्यांनी प्रकट केलं भगवान यांनी बलरामजींच्या माध्यमातून. मग धेनुकासूर मरण पावला तेव्हा त्याचे जे सगळे बंधू होते म्हणजे जे दुसरे बंधू होते, असुर बंधू गाढवाच्या रूपातले, ते त्याच्यावर धावून आले. कोणावर धावून आले तर बलरामजींच्या बरोबर पण धावून आले आणि कृष्णावर. मग त्यावेळेला गाढवाच्या रूपातील असुरांनी प्रथम श्रीकृष्णांच्यावर आणि नंतर बलरामांच्यावर आक्रमण केलं. मग त्यावेळेला बलरामांचा अतुलनीय पराक्रम जो आहे तो त्या असुरांनी पाहिला आणि म्हणून तो पाहिलेला असल्यामुळे त्यांनी काय केलं, म्हणजे ह्या धेनुकासुराला मारलेलं होतं बलरामजींनी, म्हणून ते कृष्णावर आधी धावून गेले. म्हणजे कृष्णावर आपण आक्रमण केलं तर आपल्याला काहीतरी विजय मिळेल असं वाटलं. पण काय झालं की थोरल्या बंधूविषयीच्या प्रेमामुळे स्वतः श्रीकृष्णच बलराम आणि असुरांच्या मधोमध उभे राहिले. आणि मग काय झालं, त्यांनी म्हणजे बलराम जी आहेत तर त्यांच्या बाजूला त्यांनी म्हणजे कृष्णच उभे राहिले आणि त्यांनी काय केलं, हे सगळे ज्या असुरांनी आक्रमण केलं होतं तर त्यांना कृष्ण आणि बलरामांनी अगदी सहज एकेकाचे मागचे पाय पकडून ताल वृक्षाच्या शेंड्यावर फेकून दिलं. आणि मग वृक्षावरून खाली पडलेली जी फळं होती, फळांच्या राशीच म्हणजे होत्या आणि ताल वृक्षाच्या मोडून पडलेल्या शिखरांच्या मुळे त्यांच्यामध्ये गुंतून पडलेल्या म्हणजे जे असुर होते त्यांची अक्षरशः प्रेतांचा खच लागला आणि ते अरण्य भरून गेलं. आणि अशा पद्धतीने म्हणजे ही लीला जी आहे ती घडली की जिथं
धेनुकासुराचा वध जो आहे म्हणजे वधासारखी हिंसक कृती जी आहे, म्हणजे जो दुराग्रही धेनुकासुर आहे त्याच्या वधासारखी हिंसक कृती जी आहे ती बलरामजींनी केली, तर ती सुद्धा आध्यात्मिक स्तरावर असते. आणि ही दिव्य लीला जी आहे ते रामकृष्णांनी मिळून म्हणजे बलराम आणि कृष्णांनी मिळून काय केलं, त्या उरलेल्या असुरांचा सुद्धा वध केला. तर ही दिव्य लीला भगवान यांची मानली जाते. आणि अशी जी सुंदर लीला आहे तर ही दोन्ही बंधूंनी केली. आणि हा पराक्रम जेव्हा ऐकला सर्व देवांनी तेव्हा त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली, मंगलवाद्य वाजू लागली. आणि अशा पद्धतीनं धेनुकासूर जो शक्तिशाली होता त्याचा वध झाला म्हणून सगळे देवी देवता ऋषी मुनी आनंदित झाले. मग आता धेनुकासूर मारला गेल्यानंतर लोक निर्भयपणे तालवनामध्ये जाऊन तिथल्या वृक्षांची फळं मनसोक्त खाऊ लागले. आणि सर्व पशु देखील मोकळेपणाने तिथे हिंडून चारा पाणी खायला प्यायला लागले. अशा पद्धतीने म्हणजे आचार्यांच्या मते म्हणजे पुलिंद म्हणजे सर्वात हीन श्रेणीचे लोक आहेत ते सुद्धा तालवृक्षाची जाऊन फळं खायची. म्हणजे श्रीकृष्णांच्या मित्रांनी मात्र ती फळं निषिद्ध मानली, कारण त्या फळांना धेनुकासुराच्या मृत शरीराचं रक्त लागलेलं होतं. म्हणून कृष्णांचे मित्र काही तिथं फळं खायला गेले नाहीत पुन्हा, कारण तिथं असुरांचं रक्त त्या फळांना लागलं होतं. पण तिथे सगळे पशु पक्षी सर्व प्रकारचे लोक जाऊन मोकळेपणाने चारा पाणी त्या वनात जाऊन म्हणजे खाऊ पिऊ लागले. आणि त्यांचा वावर तिथे वाढला. म्हणजे काय की ज्यांच्या कीर्तीचं श्रवण आणि कीर्तन अत्यंत पुण्य म्हणजे काय पुण्यकारक आहे असे जे आहेत भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे बंधू बलराम दादा, की जे ब्रजभूमीला आता आपल्या घरी परतले. आणि त्यावेळेला त्यांची पराक्रमाची स्तुती करण्यासाठी सगळे बसले. आणि मग श्रीकृष्णांची आणि बलरामजींची स्तुती त्यांच्या गोपबालकांनी गायली. म्हणजे असे जे श्रीकृष्ण आहेत असे जे बलरामजी आहेत तर त्यांच्या चरणी आपण सदैव काय केलं पाहिजे, वंदन केलं पाहिजे. त्यांची स्तुती कीर्तीचा महिमा आपण गायला पाहिजे. आणि त्याद्वारे आपण काय केलं पाहिजे, स्वतःला पावन करून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. ती एक प्रकारे स्तुती म्हणजे आपली शुद्धीकरण असतं. आणि म्हणून अशा स्तुती ज्या आहेत वेगवेगळ्या भगवान यांच्या बलरामजींच्या त्या स्तुती गाऊन त्यांच्या स्तुती म्हणजे काय तर त्यांच्या यशोगाथा आहेत त्या त्यांच्या पराक्रमाच्या लीला आहेत त्यांचं वर्णन आपण इतरांना सांगितलं पाहिजे, इतरांकडे वर्णन केलं पाहिजे किंवा आपण अभ्यासलं पाहिजे की जसं आता अभ्यासतोय. आणि अशी जेव्हा स्तुती आपण गायन करतो म्हणजे भगवानांच्या पराक्रमांच्या बलरामजींच्या पराक्रमांच्या लीला त्या यशोगाथा आहेत विजयाच्या कथा आहेत त्यांचं जेव्हा आपण श्रवण करतो गायन करतो त्यांना प्रस्तुत करतो तेव्हा आपण काय होतो, भगवान यांचे जे आहेत तर ते मंगलमय आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त करू शकतो. आणि हे भगवान यांच्या लीलांचं किंवा बलरामजींच्या लीला ज्या आहेत तर यांच्या यशोगाथांचं गान करण्यामागचे लाभ आहेत की आपल्या हृदयाची शुद्धी तर होतेच पण त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात, त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आणि यासाठी आपण अशा परम मंगल ज्या यशोगाथा आहेत भगवान यांच्या तर यांचं गान आपण केलं पाहिजे. म्हणजे त्यांचे नाम रूप गुण लीला या स्वरूपात आपण वेगवेगळ्या प्रकारे यशोगान करत असतो. मग त्याच पद्धतीनं आपण लीलांच्या स्वरूपात आणि त्याचबरोबर बलरामजींच्या लीलांच्या स्वरूपात आपण जेव्हा यशोगाथांचं गान करतो तेव्हा दोघांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपण पावन होत असतो. तर इथे आपण थांबूया. आपण पुढचा भाग आता पुढच्या शनिवारी घेऊया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केली तरी चालेल. हो त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हरे कृष्णा. मग तुझी रेकॉर्डिंग स्टॉप करूया. कोणाला काही शंका असतील तर विचारूया. हरे कृष्णा. कुमुद माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करूया.